कन्फ्युज झालं. हो.
अरे मला अनम्यूट का गेलं भाऊ? आवाज येऊन आला. Namaskar, good morning. A warm welcome to all of you. Myself, Dr. Shashi Pawar. Myself, Dr. Shashi Pawar, Department of English, R.A.College, Washim. Heartily welcome all the participants who are virtually present here for this online webinar. And at the outset, I'm very happy to mention that our honorable distinguished guest, Dr. Sandesh Wag, has already joined this meeting. Ladies and gentlemen, as we all know, that today we are going to witness an online webinar on research methodology. आणि ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रिसर्च मेथडॉलॉजी हा नवसंशोधकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आणि जाणीवेचा विषय आहे. आणि त्यामुळे काळ जसा बदलत गेला, परिस्थिती बदलत गेली, and there are new challenges in the field of research methodology. आणि त्यासाठीच खूप विचार केल्याच्या नंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पगारिया सर आणि वाणिज्य शाखेचे प्रमुख डॉक्टर सुभाष जाधव सर सोबतच आमच्या समन्वय समितीने हा निर्णय घेतला की शिक्षण क्षेत्रातील अतिशय तज्ञ अशा डॉक्टर वाघ सरांना आपण निमंत्रित करावं. आम्ही त्यांना विनंती केली, निमंत्रण दिलं आणि डॉक्टर वाघ सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन या वेबिनारच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या नवसंशोधकांना मार्गदर्शन करण्याची आमची विनंती त्यांनी मान्य केली. त्याबद्दल कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी त्यांचे आभार व्यक्त करतो. बंधू आणि भगिनींनो, आजचा हा जो ऑनलाईन वेबिनार आहे, या ऑनलाईन वेबिनारचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पगारिया सर यांचे मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या वेबिनारचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर संदेश वाघ सर, प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री, मुंबई विद्यापीठ, यांचेही मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. एवढंच नव्हे तर डॉक्टर वाघ सर हे इतिहास विभागाचे प्रमुख म्हणूनच नव्हे तर शासनाच्या, विद्यापीठाच्या, केंद्र शासनाच्या विविध समित्यांवर मोठ्या प्रमाणावर त्यांचं कार्य आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ हा आमच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या संशोधकांना होणारच आहे. त्याच पद्धतीने आजच्या वेबिनारचे समन्वयक डॉक्टर सुभाष जाधव सर, वाणिज्य शाखा प्रमुख, हे सुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो. आमचे ज्येष्ठ प्राध्यापक आणि प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर हेमंत कुमार वंजारी सर हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या समितीचे सर्व सदस्य सन्माननीय डॉक्टर व्ही एम राठोड सर, डॉक्टर व्ही एम जाधव, डॉक्टर एस डी राठोड, डॉक्टर प्रदीप पाटील सर, डॉक्टर पचोरी मॅडम, डॉक्टर विजय वराडे मॅडम आणि सर्वात महत्वाचे आमच्या महाविद्यालयाच्या IQAC चे डायरेक्टर सन्माननीय राजेश मस्के सर. त्याचसोबत आमच्या महाविद्यालयातील सर्व सन्माननीय प्राध्यापक जे या वेबिनारला आता उपस्थित झालेले आहेत आणि सोबतच सर्व उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की हा ऑनलाईन वेबिनार आहे. आभासी पद्धतीने आपण हा वेबिनार घेतो आहोत. त्यामुळे मी सर्व उपस्थितांचे शब्दसुमनांनी इथे स्वागत करतो आणि आपला अधिक वेळ न घेता मी आजच्या ह्या कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर सुभाष जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रास्ताविक सादर करावं. डॉक्टर सुभाष जाधव सर.
अध्यक्ष ओके आजच्या या ऑनलाईन उपस्थित असलेले विद्यार्थी माझ्यासोबत माहिती केलेलं आहे ते वंजारी मॅडम राणे मॅडम पाटील विपिन राठोड आणि डॉक्टर या ठिकाणी हा ऑनलाईन वेबिनार रिसर्च आयोजित करायला संशोधन कार्यपद्धती ही रिसर्चचा तुम्हाला रिसर्च करायचं तर संशोधन कार्य त्या संशोधन कार्यपद्धतीचा अभ्यास संशोधन करणारे जे विद्यार्थी व्हावा याकरता खास करून त्यांचं सुद्धा या वेबिनारमध्ये महाविद्यालयाच्या तुम्हाला संदर्भात ते तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर मग त्याच्यामध्ये कार्यप्रणाली किती आहे, प्रायमरी डाटा कोणता आहे, सेकंडरी डाटा कोणता आहे, हायपोथेसिस काय असतात, अनालिसिस कशा पद्धतीने करावं लागते, कन्क्लुजन काय असते, बिब्लिओग्राफी काय असते, क्वेश्चनायर काय असते, त्याचं टेक्निक्स काय, या सर्व माहिती तुम्हाला निवांतपणे देतील. या ठिकाणी मी अधिक काही न बोलता परत आपल्या सर्वांना त्या ठिकाणी स्वागत करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद सर. डॉक्टर जाधव सरांनी अतिशय संक्षिप्त पद्धतीने आपली प्रस्तावना या वेबिनारची मांडलेली आहे. मुळात बंधू आणि भगिनींनो, आजच्या ह्या वेबिनारचे चेअरपर्सन म्हणून आमच्या महाविद्यालयाचे डॉक्टर आर्य पगारिया सर हे आज आहेत आणि चेअरपर्सनचं संबोधन हे कार्यक्रमाच्या शेवटी असतं, परंतु प्राचार्य महोदयांना अतिशय अत्यंत निकडीचं काम असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की आपण सुरुवातीला शुभेच्छा देऊन टाका, म्हणजे डॉक्टर वाघ सरांना सविस्तरपणे आपलं मार्गदर्शन करता येईल. आणि म्हणून मी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर्य पगारिया सर यांना नम्र विनंती करतो की त्यांनी आजच्या ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा प्रदान कराव्यात. डॉक्टर पगारिया सर, आपण आहात? हॅलो सर, आवाज येतोय? हा येतोय सर, येतोय. हॅलो, येतोय ना? हा येतोय सर, येतोय. ओके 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 सर. आदरणीय आभासी व्यासपीठ, उपस्थित प्राध्यापकगण, विद्यार्थिनी व विद्यार्थी मित्र, आजचा हा रिसर्च मेथडॉलॉजीचा वेबिनार आभासी पद्धतीने आयोजित केल्याबद्दल खरोखर मला अत्यंत आनंद आणि समाधान वाटत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित मार्गदर्शक व प्रमुख वक्ता डॉक्टर संदेश जी वाघ, प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, तसेच या वेबिनारचे कोऑर्डिनेटर डॉक्टर सुभाष जाधव सर, सायन्स स्ट्रीमचे इन्चार्ज आणि झुलॉजी डिपार्टमेंटचे हेड डॉक्टर वंजारी सर, IQAC चे कोऑर्डिनेटर मस्के सर, पचुरी मॅडम, पवार सर, राठोड सर आणि इतर प्राध्यापक मित्र हो. संशोधन करताना संशोधकाला
वैज्ञानिक पद्धतीने किंवा विशिष्ट नियमानुसार कार्य करावे लागते, कारण संशोधनाच्या माध्यमातून नवीन तथ्ये आणि नवीन विचार शोधले जातात. संशोधन करणे सोपे नाही, ते योग्य पद्धतीने करण्यासाठी शिस्त, चिकाटी आणि मेहनतीची आवश्यकता असते. संशोधन करताना अनेक अडचणी येतात, त्यावर मात करून निष्कर्ष काढावे लागतात. निष्कर्षाची उपयुक्तता पटवून द्यावी लागते. निष्कर्षाच्या आधारावरच सिद्धांताची मांडणी केली जाते. सर्व बाबी समजून घेण्यासाठी मार्गदर्शकाची आवश्यकता असते. म्हणूनच संशोधन करताना गाईड किंवा मार्गदर्शकाला अतिशय महत्व आहे. आपले आजचे वक्ते मार्गदर्शक डॉक्टर संदेश वाघ सर यांचे मी अभिनंदन करतो, शब्द सुमनाने स्वागत करतो. सर, आपण आपल्या बिझी शेड्यूल मधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल महाविद्यालयातर्फे आपले अभिनंदन व आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना, प्राध्यापक वृंद, विद्यार्थी व इतर संशोधक या सर्वांना या कार्यशाळेच्या शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द समाप्त करतो. धन्यवाद. सर्वप्रथम या वर्कशॉपच्या निमित्ताने उपस्थित सर्व प्राध्यापकगण आणि सहभागीगण यांचं मी स्वागत करतो. आज आपल्याला खऱ्या अर्थाने फार मोठे व्यक्ती, ज्यांची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर नाही आहे, पूर्ण भारतभर नाही आहे, तर इंटरनॅशनल लेवलला सुद्धा त्यांची ख्याती ही झालेली आहे, अशा व्यक्तींचं रिसर्च मेथोडॉलॉजी या विषयावर आपल्याला व्याख्यान उपलब्ध झालेलं आहे. आज त्यांचं इंट्रोडक्शन हे माझ्याकडे देण्यात आलेले आहे. डॉक्टर संदेश वाघ सर, प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, Chairman, Board of Studies in History and R.A.College, University of Mumbai. Member, Board of Studies, Ambedkar Thoughts, Rashtrasant Tukdoji Maharaj, Nagpur University. Member, Board of Studies, Pali and Buddhist Studies, Dr. Babasaheb Ambedkar, Marathwada University, Aurangabad. Member, Board of Studies, Jai Hind College of FC University of Mumbai. Member, Board of Studies, Pratap College for History, Ambedkar NM University, Jalgaon. Former Member, Secretary, Maharashtra State SC/ST Commission, additional charge त्यांच्याकडे देण्यात आलेला होता. Member, Plan Committee, Government of Maharashtra. Member, Intercaste Marriage Act Drafting Committee, Government of Maharashtra. Former member, Mahatma Phule Writing Publication Committee, Government of Maharashtra. Former coordinator, ICHR, Western Region of India, Goa, Gujarat, Maharashtra, HRD Ministry, Government of India. Former principal investigator, caste study of atrocity on SC/ST in Maharashtra for ICSSR, HRD Ministry, Government of India. सरांनी अनेक
याच्यावर पब्लिश पुस्तक केलेले आहेत मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये. रिसर्च ऑफ हिस्टोरिकल BC ब्रँड गोल्ड मेडल फॉर PhD thesis of Savitribai Phule, Pune University, member of Academic Council, University of Mumbai. Booklet of Dr. Ambedkar, translated by Government of Maharashtra and distribute in Koyasan University of Japan. त्याचप्रमाणे अनेक पुस्तकं सरांचे पब्लिश झालेले आहेत, अनेक रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. रिसर्च पर्सन म्हणून ते जपान, श्रीलंका, दुबई, थायलंड, मलेशिया, मॉरिशियस, इंडोनेशिया, नेपाळ, पॅरिस अशा ठिकाणी इंटरनॅशनल कॉन्फरन्सला गेलेले आहेत. त्यामुळे अशा मोठ्या व्यक्तीचं आज आपल्याला या ठिकाणी त्यांचा अभ्यास आणि त्यांचं व्याख्यान हे ऐकायला मिळणार आहे. आपण सर्वांनी माझं शांतपणे ऐकले आणि मला इंट्रोडक्शनची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि पुढचे प्रोसिजर करण्यासाठी मी पवार सरांना इन्व्हाइट करतो. धन्यवाद. थोडीशी तांत्रिक अडचण आहे. सर जोडतच आहेत आपल्यासोबत. अवघ्या काही क्षणात सर जोडतील आणि लगेच आपल्या मार्गदर्शनाला सर सुरुवात करणार आहे. Am I audible right now? सर जोडलेले आहेत. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आणि मी थोडं बाहेर आहे त्यामुळे झेरॉक्सच्या दुकानातून मी माझं प्रेझेंटेशन करत आहे. Shall I start, sir? येतोय ना आवाज? हा सर आवाज येतोय सर. वेलकम सर. At the outset, I'm thankful to the Rajasthan Education Societies, Rajasthan, Aryan Arts and Shri Victoria Commerce and Ramkrishna Ji Rathi Science Mahavidyalaya Washim, which is the NAC accredited college with potential. This organized webinar on the research method. I've been invited as a resource person by. I'm thankful to the principal, Dr. R.A.College, sir, and I also Yadav, who is the coordinator for the same, and Dr. R.G. Maske, who is an ACT coordinator. To Dr. Vipin Rathod, sir, who has invited me over here in the college for as a resource person on the research methodology. Well, due to some technical difficulties since I'm in the village, I'm just presenting my presentation from the mobile, and I'll try to share this presentation through this in the reverse camera mode so that we can understand exactly.
Well, this is the research methodology. संशोधन पद्धतीच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलत आहोत. So when we are talking about the research methodology, we should understand what is the meaning of the research, and then we can go ahead with the parameters of the research methodology, research design, research problem, and many other issues pertaining to the issues of the research, which I'll be basically focusing in due course of my time. When you are trying to talk about the research in a common parlance, a reference to such a knowledge once can be defined as a research is as a scientific and systematic search for the pertinent information on the specific topic. So basically, when we try to understand about the research is not a hearsay. This is very clear. Research is not a hearsay. Research is not a myth. Research is based on the facts. Research is based on the evidence, and research is a scientific search for any pertinent information on a specific topic. So those who are doing PhD, those who are doing research, or those who are doing major research project or minor research project, they have to follow a particular methodology, and about which we are going to talk in due course of time. That is exactly a research methodology, wherein we can discuss about the observation methodology, we can discuss about the interview methodology, questionnaire methodology, qualitative methodology, inductive, deductive, various types of methodologies are there. So let us get clear over here is that the research is something which is scientific and systematic search. Scientific because it is based on the facts, it is based on the evidence, it is not a hearsay. So research is a scientific and systematic search. Why it is a systematic? Because it has different steps. For example, when you decide to do a research, you have to formulate a hypothesis, you need to know what is the research problem, and you need to discuss about the research design also. So wherein you can prove your hypothesis and you can go ahead with that conclusion and whatever findings that you are going to have. So therefore, we need to understand research is a scientific and systematic search for pertinent information on a specific topic. Okay. So on a specific topic, this particular point is been focused. In fact, research is an is an art of a scientific investigation. So here we need to understand why it has been called as a scientific investigation, because it has various parameters and it has various steps, and they are scientific, absolutely scientific, and it has got primary data, secondary data to be referred, and then data analysis process is there, and then observations are being kept in the end, and finally you have to prove your hypothesis. Maybe it is a positive hypothesis, maybe it is a negative hypothesis. So there are various people, those who have talked about the research. The Advanced Learners Dictionary of the Current English lays down the meaning of the research. So what is the meaning of the research? A careful investigation or inquiry, especially through the search for new facts in any branch of knowledge. So when you want to know about the research, it is a careful investigation. Why it is called as a careful investigation? Because it is not wayward investigation, it is a pointed investigation. So those who are doing research, they should understand research is basically a micro research and it is a macro research. When you are doing a micro research, you are highlighting a particular point and you are trying to get the information pertaining to that particular topic, and it is similarly about the macro research also. So it's a careful investigation or it's an inquiry. So how this inquiry is been carried out? So a careful investigation or an inquiry, especially through the search of new facts in any branch of knowledge. So we need to understand that if commerce is there, science is there, science is there, all the methodologies are different, and they have different parameters, and differently it has to be studied. So when you try to talk about the research is a careful investigation. It is an inquiry, especially through the search for new facts in any branch of knowledge. So this is point number 2 that will be required. In any branch of knowledge, you have to do a careful investigation or inquiry to search the new facts. Okay. Then Redman and Moore defines research as systematized efforts to gain new knowledge. So when you are trying to do a research on any particular topic, for example, you are doing a research on Satyashodak Samaj and Mahatma Jyotiba Phule, for example, in sociology or history, they can do this particular aspects. So here we get the comparative analytical methodology is being used, and then we come to know about the contemporary organizations, social organizations, their issues, and which were Brahminical issues and the non-Brahminical issues taken by this particular organization. So here we try to understand what is new in it and how the other organizations were different from the
Swachhata organization formed by Mahatma Jyotiba Phule. So it's a systematic effort to gain a new knowledge. So this is another definition about the research. And some people consider research as a movement or movement from known to unknown. It is actually a voyage of discovery. So when you are trying to do a research, many more facts are being put forth. For example, Vaman Dada Kardak's poetry has a different terminologies, and it's a basically objectivity is there. Basically, it is a literature of the depressed classes, oppressed classes, and in that the romanticism that has been expressed in Vamandara Kardak's literature or in his poetry reflects basically the social issues at that particular time. And when you try to discover everything, so you come to know about the various stages in the life of Vamandara Kardak, and also you come to know about Vamandara Kardak's ideology, which has been put forth in his poem and poetry. So here we need to know that it's a voyage of a discovery wherein we get comparative analytical methodology. If we use, then we can utilize with the Negro literature, Black literature, Dalit literature, and the literature of the Ambedkarite people. So all these particular things are there in which we discover new ideas, and the changes in the literature which was stuck up into the any particular form is being changed, and the new form of literature has arose in the modern time that is about the basically about the people from the downtrodden classes expressing themselves in the society wherein they had no chance to express for thousands and thousands of years. So let us understand, research is a careful investigation or an inquiry, especially through a search of new facts in any branch of knowledge. Okay, systematic effort of to gain a new knowledge. Okay, and then it is actually a voyage of discovery. This is another point, is that we all possess the vital instinct of the inquisitiveness for the unknown confronts us, and wonder of an inquisitiveness make us to probe, attain full or fuller understanding of the unknown. So various things are there, that just inquisitiveness is there in a research. This inquisitiveness is the mother of all knowledge. So when the person is inquisitive about finding about the various things, then he goes on inquiring, and he goes on finding the various facts, he goes on finding the primary data, he goes on finding the secondary data, and then after obtaining this particular knowledge, he can put forth his hypothesis of the research. Now, research is an academic activity, and as such, the term should be used in the technical sense. So how this technical sense is being used, that we need to understand. So Clifford Woodey, when he's trying to talk about the research, has said that the research comprises defining and redefining the problems. So when you are trying to do any particular type of a research, for example, if you are doing a research on Annabhau Sathe Mahamandal and its utility, or Mahatma Phule Mahamandal and its utility to the people, those who are beneficiary of this particular research. So you need to uniquely define what is your research problem and why you want to do the research. So I'll be coming back to the research problem in due course of time. I'll also be highlighting about the null hypothesis and types of hypothesis, and then we will discuss about that. But you need to formulate the research problem first. What is that? What is it that you want to find out from the research? So when you are doing a research on any particular topic, you need to understand what is the issue and why you want to do the research, and what is the research problem that you have. That is basically in commerce, we need to find the research problems. You need to formulate an hypothesis. For example, you are doing a descriptive research. For example, history and in sociology and in many other subjects, you are doing a descriptive descriptive research. When you are doing a descriptive research, you are basically narrating the past, and you are trying to give the past scenario, and sometimes you are trying to give the solution to the particular problems also. So when you are doing a research, you need to formulate a research problem, point number one. You need to formulate the hypothesis, point number two. You need to suggest the solution, that is in the end, and then you need to collect and organize and evaluate the data. When you are doing any kind of a research, for example, new people, those who are doing the research right now, the basic point is that after you submit your research proposal to the university, it goes to the RRC, that is Research and Recognition Committee, and then it gets approved. And after
after it get approved, what exactly happens is that you have to go further with formulation of the data. So if you are doing a research on Dr. Ambedkar and Indian democracy, for example, I'm just saying in that way, or Mahatma Jyotiba Phule and his contribution for the for the depressed classes movement, then what is it that you are going to collect? You need to refer to the primary data. So what is primary data? So the government documentation is there. Mahatma Jyotiba Phule Writing Committee was there, is there of Government of Maharashtra. I was being the member of the Writing Committee of the Mahatma Jyotiba Phule Writing Committee of the Government of Maharashtra, wherein I have referred and given some written suggestion to the government that this all the literature should be digitalized. This all the literature should come in English and translated into many languages. Okay, fine. So the first point is that you need to refer to the primary sources. For example, you are doing on Satyashodak Samaj of Mahatma Jyotiba Phule, then you need to refer to basic primary data, and that primary data is what the writings of Mahatma Jyotiba Phule published by Government of Maharashtra. That is primary data, which is contemporary data, which is written by Mahatma Jyotiba Phule. So that primary data has to be referred, which is of Mahatma Jyotiba Phule. For example, his submission to the Hunter Commission is your primary data. He has written Shetkara Se Asud is a primary data. Then he has written Satsar is a primary data. Then many other things are there. His poetry on Shivaji Maharaj, that is poet on Shivaji Maharaj, is a primary data. So you need to define what is primary data, secondary data, and utilize the primary data which is applicable to your chapter. So when you are doing a research, you cannot refer any data which is irrelevant to your research. So you need to have your chapterization, which already you have done in the research proposal. And that is the one point that we need to understand, is that you need to collect and organize and evaluate the data. So the basic problem with the researcher is that they do the research proposal and they keep quiet. And after a year or two, when the issue of the progress report submission is there, that time they go on working on the particular thing. So the point number one is that if there are some issues to go to the library, you can refer to the internet data. There are various websites, there are various repositories which you can refer. You can refer to the Google Scholar. You can refer to the various PDFs which are available on the internet, and also you can bring out the books from the net. So again, there is a website from where you can refer it, Shodha Ganga, but and many other things are there, and you need to buy the particular book. So you need to go to the library. You need to have a primary data. If you need to go to have a primary data, then you need to go to archives. From archives, you get the files, police records files are also there, and so on and so on. So in a particular research, when you are doing a research, you are writing a research proposal, when you are utilizing a research methodology, first point is that you need to materialize with the research methodology, is that you need to formulate a research problem, point number one. You need to find out the hypothesis. Now, what is hypothesis? Hypothesis is a tentative statement on which the entire research is dependent. For example, Mahatma Jyotiba Phule has made a huge contribution in the women's education. So this is your hypothesis. So for that, you need to give the references. You need to give the sources. For example, Mahatma Jyotiba Phule has established the first school for the girls in 1848 in Bhidewada, and then he established in 1851 that was in Pune, and one of the school for the girls was for the scheduled caste girls. So this way you can utilize. Again, he started the schools for the backward caste people also. So this way, when you try to understand all these particular points, then you can prove your hypothesis. So hypothesis is a tentative statement on which the entire research is dependent, and you have to prove your hypothesis. And for proving your hypothesis, you need to refer to all the sources, which is primary sources and secondary sources. So that about which I have already explained. And primary sources are basically the contemporary sources. Primary sources are basically the original sources, and secondary sources are the sources which are dependent upon the primary sources. Research problem is formulated, then formulation of hypothesis is there, and after that, collection of organization of evaluation of organization of data is there. So when you collect the data, for example, you collect the data from the e-sources, you collect the data from the archival sources, you collect the data from the various methods. For example, observation method is there, schedule method is there, interview method is there, about which I am going to talk in due course of time. So you need to
to collect the data. After collecting the data, you need to evaluate the data. So evaluation of the data is absolutely important process. So this workshop organized with this particular college is absolutely helpful for the researcher and to make the concepts clear for the researcher that what is your problem, why your research is not going ahead. The research is not going ahead, you cannot write the chapters because you have not collected the data. तुम्ही तुमच्या संशोधनामध्ये ज्या वेळेला एखादं संशोधन करतात तर थोडंसं मराठीमध्येही मी बोलतो, सरांनी मला सांगितलं होतं की संशोधन पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा रिसर्च प्रॉब्लेम जो आहे, संशोधन समस्या काय आहे हे तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. संशोधन समस्या जेव्हा तुम्ही करतात त्यावेळेला तुम्हाला लक्षात येते की बाबा हा माझा संशोधनाची समस्या आहे, हा माझा विषय संशोधनाचा विषय आहे. आणि जेव्हा तुम्हाला संशोधनाचा विषय समजतो, संशोधनाच्या समस्या समजतात, त्याच्यानंतर तुम्हाला अभ्युपगम द्यावा लागतो, ज्याला आपण म्हणतो हायपोथिसिस. हायपोथिसिस म्हणजे गृहीतक, म्हणजे तुमचं जे काही संपूर्ण संशोधन आहे त्या गृहीतकावरती आधारित असतं की ज्याच्यावरती तुम्ही संशोधन करणार आहात. उदाहरणार्थ मगाशी मी म्हटलं की महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाकरता महत्वाची भूमिका निभावली, हे तुमचं गृहीतक झालं. आणि हे गृहीतक तुम्हाला प्रूव्ह करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला प्राथमिक तथ्यांची मांडणी करावी लागेल, जमा करावी लागेल, द्वितीयक तथ्य जमा करावी लागतील आणि ती केल्यानंतर तुम्हाला त्याच्या आधारे संदर्भ साधने द्यावी लागतील. मग काय करावं लागेल की महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे काही रायटिंग्स आहेत ते महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केले, जे समकालीन साहित्य आहे, जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेले, म्हणजे शेतकऱ्याचे आसूड असो, सत्तार असो, या सगळ्या गोष्टी ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेल्या आहेत, अंतर कमिशन समोरचं निवेदन असो किंवा त्यांनी काढलेल्या प्राथमिक शाळा असो किंवा त्या प्राथमिक शाळामधल्या विद्यार्थ्यांची संख्या, विद्यार्थिनींची संख्या असो किंवा त्या विद्यार्थिनींच्या संख्येबरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंना जी स्कॉलरशिप प्राप्त झाली त्या शाळांसाठी त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट्स असतो किंवा त्यांच्या शाळेमधला जो काही निकाल चांगला लागला त्याबद्दल सरकारने त्यांचं जे काही अभिनंदन केलं त्या संदर्भातले तथ्य असतो, या सगळ्या तथ्यांना तुम्हाला शोधावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही शोधतात त्यावेळेला तुम्हाला ते तुमचं जे काही गृहीतक आहे ते सिद्ध करण्यासाठी तुम्हाला बाबी मिळतात की बाबा या अनुषंगाने आम्ही सिद्ध करू शकतो की महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या शिक्षणाच्या त्यांच्या हंटर कमिशन पुढे निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी त्या कालखंडामध्ये त्यांनी स्थापन केलेल्या शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून त्यांनी सरकारला दिलेल्या निवेदनांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री शिक्षणाच्या संदर्भामध्ये ती सुरुवात केलेली आहे हे आपल्याला लक्षात येते. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला लक्षात येतं की त्यांचं हे जे काही महत्वाचं योगदान आहे त्या योगदानाच्या माध्यमातूनच आपल्याला लक्षात येते की महात्मा ज्योतिबा फुलेंनी खऱ्या अर्थाने त्यांचं काम जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे संशोधन करत असताना तुम्हाला ह्या गोष्टींचं आकलन करणं गरजेचं आहे की संशोधन हे तथ्यांवरती आधारित असतं आणि ज्यावेळेला आपण संशोधन करत असतो त्यावेळेला आपल्याला तथ्य लागत असतात आणि विदाऊट तथ्य आपण कोणत्याही पद्धतीच्या संदर्भामध्ये बोलू शकत नाही. त्यामुळे रिसर्च मेथोडॉलॉजी ही संशोधन पद्धती ही शास्त्रीय संशोधन पद्धती असते. संशोधन म्हणजे काय, या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या व्याख्या दिलेल्या आहेत त्या व्याख्यांमध्ये त्यांनी असं सांगितलेलं की संशोधन करत असताना संशोधन म्हणजे काय, तर एक काळजीपूर्वक आपण अन्वेषण करायचं असतं, चौकशी करायची असते की जेणेकरून आपल्याला नवीन तथ्य, नवीन बाबी जगापुढे मांडता येतील अशा पद्धतीची व्याख्या काही स्कॉलर्सने केलेली आहे. आणि हा एक सिस्टमॅटाइज एफर्ट आहे, म्हणजे पद्धतशीर पद्धतीने नवीन ज्ञान अर्जित करण्याकरता किंवा नवीन मुद्दे पुटअप करण्याकरता जे काही शोध लावले जातात आणि त्याला आपण संशोधन असं संबोधले जातं, अशा मराठीमध्ये थोडक्यामध्ये मी ही व्याख्या करत आहे. माफ करा, मी झेरॉक्सच्या दुकानामध्ये बसून या ठिकाणी बोलत आहे, त्यामुळे मला डायरेक्ट पीपीटी स्लाइड्स त्या ठिकाणी शेअर करता येत नाही. पण एनिवेज, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की संशोधनाची जी काही प्रक्रिया आहे ही अविरत चालणारी प्रक्रिया आहे, ही अकॅडमिक ऍक्टिव्हिटी आहे. या ऍक्टिव्हिटीमध्ये संशोधन समस्या पुटअप करणे, त्याच्यानंतर त्याच्या गृहीतक पुटअप करणे, त्यानंतर त्या संदर्भामध्ये तथ्यांचं संकलन करणं, प्राथमिक तथ्य, द्वितीयक तथ्य जमा करणं आणि त्याच्यानंतर त्याचं अन्वेषण करणं, या रिसर्च मेथोडॉलॉजी मधल्या पद्धती आहेत. त्याच्यामध्ये डिडक्शन्स करणे, त्याच्यामध्ये कन्क्लुजन्स काढणे, ह्या सगळ्या महत्वाच्या बाबी आहेत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आपल्याला एक लक्षात येतं की संशोधन ही जी काही प्रक्रिया आहे ही यासाठी महत्वाची मानली जाते की त्या प्रक्रियेमुळे नवीन तथ्य शास्त्रीय पद्धतीने मांडले जातात. त्यामुळे आपल्याला जनरलाइज स्टेटमेंट करायची असतील तर त्याच्यासाठी देखील आपल्याला संशोधन करणं गरजेचं आहे. आणि संशोधन करत असताना या सगळ्या बाबींचा अभ्यास करणं फार महत्वाचे हे मी या ठिकाणी मानतो. इट इज द सिस्टमॅटिक अप्रोच ऑफ कन्सर्निंग जनरलायझेशन and the formulation of a theory is also a research. So therefore, as such as a term research refers to the systematic method.
त्यामुळे जे ऍडव्हान्स लर्नर्स डिक्शनरी ऑफ द करंट इंग्लिश ऑक्सफर्डने जे काही म्हटलेलं आहे की रिसर्च रेफर्स टू द सिस्टमॅटिक मेथड, ही एक संशोधन पद्धती आहे की त्या पद्धतीच्या माध्यमातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होतो. एनिवेज गोइंग अहेड विथ द एन्सायक्लोपीडिया ऑफ द सोशल सायन्स ऑफ द मॅकमिलन, त्यांनी काय म्हटलं हे बघण्याचा प्रयत्न करूया. Research is consisting of enunciating the problem, formulating of the hypothesis, collecting facts and data, analyzing facts, reaching certain conclusions either in forms of solution towards the concerned problems and certain generalizations for theoretical formulation. So for example, when you try to talk about 5 years economic planning, पंचवार्षिक योजनेच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला आपण बोलतो, त्या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत ते त्या फॅसिलिटीज पोहोचल्या आहेत का, हा मुद्दा ज्यावेळेला येतो त्यावेळेला तुम्ही पंचवार्षिक योजनांच्या ध्येय काय, उद्दिष्ट काय, ऍक्च्युअल पंचवार्षिक योजना जी आहे ती, आणि त्या पंचवार्षिक योजनेच्या अंतर्गत जो निधी वेगवेगळ्या ठिकाणी प्रवर्ग करण्यात आलेला आहे तो खऱ्या अर्थाने त्याचं युटिलायझेशन होतं का, हा महत्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात येतं. आणि मग अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती संशोधनाचा आपल्याला अनालिसिस करणं खूप सोपं असतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. So basically, again, because there are multilingual people, those who are there for this particular thing, so you need to understand that you need to know your research problem. Point number 1, you need to formulate a hypothesis. Point number 2, you need to collect the facts and data. That is point number 3, and point number 4 is analyze the facts and reaching certain conclusions. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला तथ्यांचं अवलोकन करतात, त्याचं विश्लेषण करतात, त्यावेळेला तुम्ही एका उपसंहारापर्यंत येत असतात आणि उपसंहारामध्ये तुम्ही पॉलिसी मेकिंग मध्ये आपण ची प्रक्रिया करत असतो. कन्क्लुजन्स अँड सजेशन इज अन इंटिग्रल पार्ट ऑफ अ रिसर्च. दिस वी नीड टू अंडरस्टँड. हे सगळ्यात महत्वाचं आहे की संशोधन पद्धतीमध्ये आपल्याला कन्क्लुजन देणं गरजेचं आहे, सजेशन्स देणं गरजेचं आहे. वेन यू ट्राय टू रीच अबाउट द रिसर्च विच द पॉलिसी बीन फॉर्म्युलेटेड बाय द UGC, they said that the social utility of the research or the utility of the research is absolutely important. म्हणजे तुमच्या संशोधनाच्या माध्यमातून जर तुम्ही काही गव्हर्नमेंटला किंवा जर संबंधित विषयाच्या संदर्भात जर तुम्ही काही सजेशन देऊ शकत असाल तर ते संशोधनाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. उदाहरणार्थ महिलांच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या स्त्री शिक्षणाच्या संदर्भामध्ये म्हणा किंवा ऑनर किलिंगच्या संदर्भामध्ये म्हणा किंवा ऍट्रॉसिटी ऍक्टच्या संदर्भामध्ये म्हणा, आता काल परवा हैदराबादला ऑनर किलिंगची घटना घडली, तर अशा घटना वारंवार होऊ नये म्हणून त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी ऑनर किलिंगच्या संदर्भामध्ये कायदा निर्माण होणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने अशीच एक समिती निर्माण केलेली आहे की ज्या समितीच्या माध्यमातून ऑनर किलिंगच्या इश्यूच्या संदर्भामध्ये आम्हाला गव्हर्नमेंटने एक ड्राफ्ट करायला सांगितलं होतं. त्या समितीमध्ये मी सध्याही परिस्थितीमध्ये आहे. हा महत्वाचा मुद्दा मी सांगतो. म्हणजे संशोधन जे असतं ते संशोधन करताना तुम्हाला काही केस स्टडीज कराव्या लागतात, काही बाबींचा उहापोह करावा लागतो आणि पुढे जावं लागतं. तर त्या ही परिस्थितीमध्ये आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा संशोधन करतात त्यावेळेला तुमचा विषय समजून घेणं, गृहीतकांची मांडणी करणं, त्याच्यानंतर तथ्यांचं संकलन करणं आणि तथ्यांचं संकलन केल्यानंतर त्या अनुषंगाने उपसंहारापर्यंत पोहोचणं हे फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतात त्यावेळेला तुम्ही जनरलाइज स्टेटमेंट करू शकतात, थिओरिटिकल फॉर्म्युलेशन त्यावेळेला तुम्ही करू शकतात. सो वेन यू आर डुईंग अ रिसर्च यू हॅव टू बी व्हेरी मच इम्पॉर्टंट. आता एक महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी बोलतो आणि परत सायंटिफिक पद्धतीने या सर्व मुद्द्यांचं अवलोकन करण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याच लोकांचे प्रश्न असे आहेत की 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, रिसर्च पूर्ण होत नाही आणि मग ते काय करतात की एक्सटेन्शनसाठी प्रयत्न करतात. रिसर्च पूर्ण यासाठी होत नाही कारण रिसर्च पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्राथमिक आणि दुय्यम तथ्यांचं संकलन करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळत नाही किंवा तुम्ही तो वेळ काढत नाही. त्यामुळे तुमचं जे काही संशोधन आहे ते बारगळतं आणि तुम्हाला बरेचदा असं वाटतं की मला काही माहित नाही, मार्गदर्शकाने काही सांगितलं नाही. तर तसा मुद्दा नसतो. संशोधन हे विद्यार्थ्यांनी करायचं असतं, संशोधकाने करायचं असतं. त्याच्यामध्ये गाईडची भूमिका फक्त मार्गदर्शकाची असते, त्याची भूमिका त्या ठिकाणी नसते. त्यामुळे तथ्यांचं अवलोकन करण्यासाठी तुम्हाला लायब्ररीला जावंच लागणार आहे. जर तुम्ही म्हणाला मला घराची कामं आहेत आणि मी जर संशोधनासाठी बाहेर जाऊ शकत नाही तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. बिकॉज यू आर एनरोल्ड फॉर द PhD, यू आर एनरोल्ड फॉर द MPhil, यू आर एनरोल्ड फॉर एनी पर्टिक्युलर प्रोजेक्ट. तर त्यावेळेला तुम्हाला त्याच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने संशोधन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे करू शकला नाही तर तुमची रिसर्च पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्हाला थिओरिटिकल फ्रेमवर्क समजून घेण्यासाठी कंटेम्पररी रिसर्च या संदर्भामध्ये काय झालेलं आहे हे पाहणं गरजेचं आहे आणि त्या वेळेला तुम्ही तुमच्या रिसर्चच्या संदर्भामध्ये पुढे जाऊ शकाल हे या ठिकाणी सांगतो. द नेक्स्ट पॉईंट इज अबाउट द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च. ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्चचा अर्थ असा होतो की संशोधनाची उद्दिष्ट. मी या ठिकाणी बायलँग्वेज बोलत आहे. इज इट ओके सर or shall I be only in English? Okay.
no issues, then I'll be continuing in both the languages. Anyway, it's fine. So objective of the research, the purpose of the research is to discover answer to questions through the application of the scientific procedure. पर्पज ऑफ रिसर्च म्हणजे काय की संशोधनाचे उद्दिष्ट काय आहेत की तुमच्या प्रश्नांचे उत्तर शोधणं आणि ते शोधण्याकरता तुम्ही एका शास्त्रशुद्ध प्रक्रियेला फॉलोअप करणं हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आता भारतामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न जर कोणता असेल म्हणजे खऱ्या अर्थाने पाहायला गेला तर जमिनीची धूप होत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे दुसरा महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की पाण्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. आज 40 ते 45 डिग्रीच्या आसपास तापमान सर्वत्र झालेले आहे, नद्या कोरड्या पडत चाललेल्या आहेत. मग याला सोल्युशन काय हा महत्वाचा प्रश्न आहे. मग याला जर सोल्युशन काढायचं असेल तर काय करावं लागेल तर मला वाटतं की याच्यासाठी आपल्याला काही शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याचं ऍप्लिकेशन करावं लागेल आणि त्या पद्धतीने नदी जोड प्रकल्पाला आपल्याला सुरुवात करावं लागेल. मग या संदर्भामध्ये संशोधन कुणीतरी करणं गरजेचं आहे. मग संशोधन करताना आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपली समस्या काय आहे तर भारतामध्ये निर्माण झालेली पाणी टंचाई. सो द स्कॅर्सिटी ऑफ द वॉटर is absolutely important question that is there in the India, and for that particular purpose what you need to do is that you need to know that this is your problem, that scarcity of water is there. Now what is your objective of the research? To find out the solution to erase the issue of the scarcity of the water or the rising temperature. So what is the point? The point is that you need to understand there are various rivers in India which has to be joined together. म्हणजे नद्या जोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार पूर्वी 1942 ते 1946च्या कालखंडामध्ये ज्यावेळेला ते मजूर मंत्री होते त्यावेळेला त्यांच्याकडे 9 विविध विभाग होते. त्याच्यामधला एक प्रभाग जो होता तो जलच्या संदर्भात होता, विद्युतच्या संदर्भात होता, कामगार कायद्यांच्या संदर्भात होता. तर त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की नद्या जोड प्रकल्प करणं गरजेचं आहे आणि नद्यांपासून ट्रान्सपोर्टेशन करणं गरजेचं आहे, विद्युत निर्मिती करणं गरजेचं आहे की जगातील सर्वात चिपेस्ट वीज जी आहे ती इलेक्ट्रिसिटी जी निर्माण होते ती जलपासून निर्माण होते कारण हा नैसर्गिक स्रोत आहे. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळा काही खर्च करावा लागत नाही. इट इज दॅट्स अ डिफरंट इश्यू. मग या नद्यांना जोडायचं असेल तर काय करावं लागेल तर ज्या हिमालयातून निघणाऱ्या नद्या आहेत त्या डायव्हर्ट होत आहेत. काही पाकिस्तानमध्ये ज्या प्रमुख 3 नद्या जात आहेत, काही नेपाळमधून जाणाऱ्या नद्या आहेत, तर त्या नद्यांचं पाणी देखील आपल्याला भारतामध्ये वळवणं गरजेचं आहे. हा महत्वाचा प्रश्न आहे. आसाममध्ये, बिहारमध्ये कोसी नदी म्हणा किंवा आणखीन काही नद्या म्हणा त्यांचं पाणी हे वाया जातं, दरवर्षी दुष्काळ होतो. तर त्या नद्यांना डायव्हर्ट करून विविध राज्यांमध्ये पोहोचवणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनासाठी आपल्याला काय करावं लागेल सायंटिफिक अनालिसिस करावं लागेल. आणि भारताच्या संविधानामध्ये आर्टिकल 239 to 242 हे जलप्रश्नांच्या संदर्भात आहेत. त्याचं ऍप्लिकेशन घेऊन कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो हे गरजेचं आहे. सो वेन यू आर डुईंग अ रिसर्च you basically need to understand that you should have a research question in your mind, point number 1, and you should have the answer and you should have a hypothesis and you also should have an application of a scientific procedure. So for that Jala Ayog jo ahe, the water commission is there, so you need to refer all the documents pertaining to the water commission in India. I am giving an example. Why I am giving an example? Because just to tell you about the objective of the research, it will not suffice the purpose. So this will give you a dimension to explore the ideas, how you can correlate to your research thesis, and you can go ahead. And then you can give some suggestions to government of India, government of Maharashtra, that these rivers can be clubbed together. And the water, for example, in Konkan, what we find is that the entire water goes waste into the sea. So if that water is not been invested, and if it has been diverted to other rivers, which are joined together, clubbed together, that can be done. आता हे अशक्य आहे का? अशक्य बिलकुल नाही. जर आपण रस्ते बांधणी करता कायदा निर्माण करू शकतो तर नद्या जोड प्रकल्प करण्यासाठी देखील कायदा निर्माण करू शकतो. मग हे सोल्युशन्स कोण देणार तर रिसर्च देणार. सो कमिंग बॅक टू द थिओरिटिकल एस्पेक्ट, आता मी तुम्हाला या सैद्धांतिक संदर्भामध्ये बोलतो की संशोधनाच्या पद्धतीच्या संदर्भात यावेळेला मी सर आवाज नाही येत आहे सर. वाघ सर, वाघ सर मला ऐकताय? सर हॅलो, आता
हा सर, थोडा प्रॉब्लेम होता, आता येतोय. मला फोन आला होता एक, त्यामुळे तो फोन कट केला ना. मग तो मोबाईल वरून बोलत आहे ना. प्लीज कंटिन्यू सर, नो प्रॉब्लेम. हा, ते मोबाईल वरून बोललं आणि फोन आला की मग ते कट होतो आणि मग त्याच्यामुळे आवाज येतो सर्व. हा सर, आता हे होतं मला थोडी. येत नाही की 152 ची पीपीटी आहे, दुसरी पीपीटी 160 आहे आणि तिसरी पीपीटी 120 पानाची आहे. ते मला एका तासात जमणार नाही, परंतु मी जेवढं तेवढं मी प्रयत्न करतो. आणि मला सांगितलं ओके सर, ओके सर. आवाज ठीक आहे सर. हा येतोय सर, येतोय. So the main aim of the research is to find out the truth which is hidden and which has not been discovered as yet. So basically facts are known, but you have to put forth before the people to make them aware, to find out the solutions and to go ahead with that particular manner. So each research study has own specific purpose. म्हणजे प्रत्येक संशोधनाचे एक स्वतंत्र काहीतरी त्याचा पर्पज असतो, त्याचं ध्येय असतं, काही उद्देश असतं. वी मे थिंक ऑफ रिसर्च ऑब्जेक्टिव्ह. मग हे रिसर्च ऑब्जेक्टिव्ह काय आहेत या संदर्भात थोडक्यात बोलूया. To gain a familiarity with a phenomenon or to achieve a new insight into the study objects. So this is one thing. Basically, when you are doing a research, you have to get a new insight into that particular aspect. For example, मगाशी मी बोललो की पाण्याचा प्रश्न फार महत्वाचा आहे. Again, another issue that is in Vidarbha and that is in Maharashtra, that the suicide of the farmers. So there are some scholars, those who are doing the research on the suicide of the farmers in the Yavatmal districts. Already Dr. Santosh Bansal sir, chairman of the board of studies of history of Sant Gadge Baba Amravati University, has done extensive research on that particular manner. किंवा शेतकऱ्यांना कर्ज दिलं, कर्जबाजारी झाले आणि त्यांच्या आत्महत्या करतात कारण त्यांना कर्ज फेडता येत नाही. मग याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, यासाठी गव्हर्नमेंटला काय इन्साइट्स तुम्हाला देता येतील, यासाठी संशोधन केलेलं आहे. त्यामुळे वेन यू आर डुईंग अ रिसर्च, you have to give a new insight. How to stop these suicides. This is one thing. Now, how to stop these suicides या संदर्भामध्ये मला या ठिकाणी पुन्हा एकदा सांगायचंय. When Dr. Ambedkar was there has formed the 1936 Independent Labour Party of India, that time he said that the tax should be levied on the taxable income. म्हणजे जे टॅक्सेबल इन्कम म्हणजे जे कृषीमधून उत्पन्न झालेलं असेल, खऱ्या अर्थाने उत्पन्न असेल, त्याच्यावरतीच टॅक्स लावला असं पाहिजे. आणि जर दुष्काळ असेल, ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ असेल, तर सरकारने अशा वेळेला त्यांच्यावरती टॅक्स लावला नाही पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला दिलेली होती. आणि गरीब शेतकरी आणि श्रीमंत शेतकरी यांच्यामधल्या टॅक्सेशन मध्ये तफावत असावी, अशा पद्धतीने त्यांनी सूचना मांडली होती. आणि हे जे मी बोलत आहे तो के.एस. इंगोलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही थिसिस आहे, याचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भालचंद्र मुनगेकर सर होते. त्यांनी जो काही नवीन इन्साइट दिलेला आहे त्या अनुषंगाने मी या ठिकाणी बोलत आहे. अर्थात या संदर्भामध्ये नरेंद्र जाधव समिती आलेली होती आणि त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या इन्साइट दिलेल्या आहेत. सो वेन यू डू अ रिसर्च, फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंट एक समिती स्थापन केली, तर ते देखील गव्हर्नमेंटला एक न्यू इन्साइट देते की बाबा या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. So objective of the research is to gain familiarity with a phenomena or to achieve a new insight into it. This is one thing that we need to understand. Point number 2, to portray accurately the characteristics of a particular individual, situation or a group. So this is very important point that we need to understand. की सध्या परिस्थिती काय आहे, त्या परिस्थितीमध्ये काय करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस आपल्याला करता येतं. मगाशी मी म्हटलं होतं की मायक्रो रिसर्च आणि मॅक्रो रिसर्च हे दोन वेगवेगळे प्रश्न असतात. शेतकऱ्या हॅलो, मला वाटतं पुन्हा एकदा तांत्रिक अडचण आलेली आहे. सरांना मला वाटतं पुन्हा एकदा कॉल आलेला आहे. सर लगेच. हा सर, सर आपण अनम्यूट करा. वाघ सर, वाघ सर अनम्यूट करा सर. म्यूट आहात आपण. आता येतो आवाज. हा येतो. या मोबाईलला जास्त
हा सर, काय हरकत नाही, कंटिन्यू. पुन्हा एकदा मगाशी फोन आला होता मला. एनिवेज लेट अस गो एट मोटिवेशन ऑफ द रिसर्च. तुम्ही संशोधन ज्यावेळेला करता त्यावेळेला तुमच्यापुढे काही मोटिवेशन असतात. रिसर्च मेथोडॉलॉजीमध्ये हा महत्वाचा मुद्दा आहे. किंवा तुम्ही एखाद्या विशिष्ट समुदायातले असतील तर तुम्ही तुमच्या जाती समूहाचे प्रश्न सोडवण्यासाठी देखील प्रयत्न करतात. फॉर एक्झाम्पल एखादा बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृषीविषयक धोरणांचा अनालिसिस करण्याचा प्रयत्न करेल किंवा संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये कसं संशोधन सक्षमीकरण झालेलं त्या प्रश्नाचा सोडवण्याच्या दृष्टिकोनातून देखील ते प्रश्न करतील. म्हणजे प्रत्येकाला संशोधन करण्यासाठी त्याचे वेगवेगळे उद्देश असतात आणि त्या उद्देशाच्या अनुषंगाने संशोधन करतात. काही लोक निग्रोंच्या संदर्भामध्ये संशोधन करतात, काही लोक दलित पॅंथरच्या संदर्भात संशोधन करतात, काही लोक शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या संशोधन करतात, काही लोक स्थानिक इतिहास समजून घेण्याच्या संदर्भामध्ये संशोधन करतात, काही लोक महिलांची परिस्थिती समजून घेण्याच्या संशोधन करतात, काही लोक हिंदू कोडबिलवरती संशोधन करतात. असे अनेक प्रश्न आहेत की ज्या विषयावरती लोक संशोधन करतात. तर त्या मोटिवेशन काय हा महत्वाचा मुद्दा आहे. आता प्राध्यापक जे संशोधन करतात त्या संशोधनामध्ये महत्वाचा मुद्दा जर आपण गृहीत धरला तर बरेचदा असं लक्षात येतं की प्राध्यापक लोक हे त्यांच्या पदोन्नतीच्या त्यांच्या प्रोफेसर होण्याच्या क्रायटेरियासाठी किंवा असोसिएट प्रोफेसर क्रायटेरियासाठी पूर्वीच्या कालखंडामध्ये संशोधन करताना आपल्याला दिसत आहे. हाही एक महत्वाचा आहे. किंवा रिसर्च गाईड होण्यासाठी संशोधन करतात. असा एक महत्वाचा प्रकार आहे. किंवा आता युजीसीच्या नियमावलीप्रमाणे विद्यापीठामध्ये जर रुजू व्हायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला पीएचडी असं आपण क्रमप्राप्त आहे तर त्यावेळेला त्याही दृष्टिकोनातून संशोधन केले जात असतं. सो देर आर व्हेरियस रिझन्स फॉर विच यू आर डुईंग युअर रिसर्च decide to get a research degree along with the consequential benefits. One is that. So you are doing a research to get a research degree along with getting the consequential benefits. This is another point that we need to highlight. Decide to face the challenges in solving the unsolved problems. म्हणजे जे प्रश्न सोडवता आलेले नाहीत त्या प्रश्नांना सोडवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही संशोधन करत असतात. डिसाइड टू गेट इंटेलेक्च्युअल जॉय ऑफ डुईंग समथिंग क्रिएटिव्हिटी. काही लोक संशोधन यासाठी करतात की त्यांना काहीतरी कृतिशीलता हवी असते, त्याच्यातून त्यांना काहीतरी समाजाला द्यायचं असतं. डिसाइड टू बी अ सर्व्हिस ऑफ द सोसायटी. म्हणजे समाजाच्या प्रती उत्तरदायित्व होण्यासाठी संशोधन केलं जातं. आता टाइप्स ऑफ रिसर्चकडे पण आपण वळणार आहोत. हा फार मोठा विषय दिलेला आहे. आणि डिसाइड टू गेट रिस्पेक्टेबिलिटी म्हणजे आपल्याला संशोधन करून समाजामध्ये मान्यता मिळवण्यासाठी देखील संशोधन केलं जातं. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी मांडत आहे. टाइप्स ऑफ रिसर्च म्हणजे संशोधनाचे प्रकार ज्या वेळेला आपण मानतो त्यावेळेला डिस्क्रिप्टिव्ह वर्सेस अनालिटिकल रिसर्च असं या पद्धतीने ह्या प्रेझेंटेशन मध्ये काही मुद्दे मला मिळालेले ते मी मांडत आहे. आता बरेचदा जेव्हा संशोधन पद्धती तुम्हाला लिहायला सांगितली जाते रिसर्च प्रपोजल म्हणजे काय की तुमची संशोधनाची प्राथमिक अवस्था ज्या वेळेला तुम्ही आरआरसी मध्ये रिसर्च अँड रेकग्निशन कमिटी पुढे तुमचं प्रस्ताव दाखल करतात संशोधन अहवाल संशोधनाच्या संदर्भामध्ये तुमचं प्रपोजल त्यावेळेला दाखल करतात त्याला रिसर्च प्रपोजल असं संबोधित असतं. त्याला सिनॉप्सिस असं म्हणत नाही. सिनॉप्सिस म्हणजे अंतिम आराखडा. प्रारंभिक आराखडा जो असतो त्याला संशोधन प्रारंभिक आराखडा तुम्ही देतात आणि सिनॉप्सिस जो असतो त्याला अंतिम आराखडा असं संबोधिलं जातं. अंतिम आराखडा म्हणजे सिनॉप्सिस आणि रिसर्च प्रपोजल म्हणजे तुमचा प्रारंभिक प्रपोजल असं त्याला आपण म्हटलं तरी हरकत नाही. आता ह्या ज्या संशोधनाच्या पद्धती आहेत त्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह आणि अनालिटिकल वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींना मांडलेलं असं मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च इन्क्लूड सर्वेज फॅक्ट फाइंडिंग एन्क्वायरीज डिफरंट काइंड्सच्या एन्क्वायरीज असतात. द मेजर पर्पज ऑफ द डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च इज द डिस्क्रिप्शन ऑफ द स्टेट ऑफ अफेअर्स ॲज इट एक्झिस्ट ॲट प्रेझेंट इन सोशल सायन्स अँड बिझनेसेस रिसर्च वी कोट ऑफन टू यूज. ओके, आता याच्यामध्ये एक लक्षात घेणं गरजेचं आहे की हिस्ट्रीमध्ये असणारी डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ही वेगळी आहे, सोशोलॉजीमध्ये असणारी डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ही वेगळी आहे आणि इकॉनॉमिक्समध्ये असणारी डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ही वेगळी आहे. आणि कॉमर्समध्ये जर एखाद्या वेळेस डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च करत असतील तर त्या डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चला तुम्हाला अनालिटिकल रिसर्च पण करणं गरजेचं आहे. आणि बेसिकली डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ही पोस्ट फॅक्टो रिसर्च असं संबोधलं तरी त्याला काय म्हणता येते. तर पोस्ट फॅक्टो रिसर्च म्हणजे काय की घटना घडून गेल्यानंतर त्या घटनेच्या संदर्भामध्ये संशोधकांना त्याच्यावरती काही ताबा नसतो परंतु त्या घटनेच्या संदर्भातले जे काही फॅक्ट्स आहेत ते फॅक्ट्स मांडण्याचं त्याचं वर्णन करण्याचं काम तो करत असतो. म्हणजे ही कॅन ओनली रिपोर्ट व्हॉट हॅज हॅपन अँड व्हॉट इज हॅपनिंग. म्हणजे जे काही घडलेलं आहे आणि जे काही घडत आहे त्याचं काही वर्णन आहे ते संशोधनात्मक पद्धतीच्या माध्यमातून केलं जातं. जेव्हा तुम्हाला संशोधन पद्धती तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही रिसर्च प्रपोजल मध्ये लिहिणार काय हा महत्वाचा प्रश्न असतो.
जे नवसंशोधक असतात तर त्यांना कळलं पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीचं संशोधन करत आहोत. आपल्या संशोधनाच्या पद्धतीमध्ये आपण एक्सपेरिमेंटल मेथोडॉलॉजी वापरणार आहोत का? एक्सपेरिमेंटल मेथोडॉलॉजी म्हणजे सर्वे कंडक्ट करणार आहोत का? क्वेश्चनर घेणार आहोत का? लोकांपर्यंत आउटरीच करणार आहोत का? अ, अ, वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करणार आहोत का? की आपण फक्त प्राथमिक आणि दुय्यम तथ्यांच्या आधारे वर्णनात्मक पद्धतीच्या माध्यमातून करणार आहोत. तर बेसिकली इतिहासामध्ये नॉर्मली ऐतिहासिक वर्णनात्मक पद्धतीचा वापर केला जातो. तर जेव्हा पुरातत्व शास्त्राचा आपण अभ्यास करतो त्यावेळेला ऐतिहासिक वर्णनात्मक पद्धतीच्या पेक्षाही जास्त स्थळभेट पद्धती त्याला असं म्हणतात, त्याला फील्ड व्हिजिट मेथड असं म्हणतो. त्या मेथडचा आपण वापर करत असतो. त्यामध्ये सर्वे देखील होत असतो, ऑब्झर्वेशन देखील होत असते. अशा सगळ्या गोष्टींचं आपल्याला अनालिसिस करणं गरजेचं आहे. सो बेसिकली डिस्क्रिप्टिव्ह मेथड इज अ पोस्ट फॅक्टो रिसर्च प्रोजेक्ट are used for the descriptive studies in which researcher seeks to measure such items. For the example, frequency of shopping preferences in people, that's a different thing that we need to understand. And the method of the research to utilize the descriptive research and survey methods of all kinds या संदर्भात थोडक्यामध्ये मी बोलण्याचा प्रयत्न केला. Now applied method or fundamental research. Research either can be applied or in action, or research or can be fundamental or basic or pure research. Applied research aims at finding the solutions for an immediate problems facing in the society and industrial business and organization. आता फॉर एक्झाम्पल कोविडची ज्या वेळेला समस्या निर्माण झाली त्यावेळेला सिरम इन्स्टिट्यूट आहे, त्यावेळेला लंडन मधल्या इन्स्टिट्यूशन आहे, जर्मनी मधल्या इन्स्टिट्यूशन आहेत, रशिया मधल्या इन्स्टिट्यूशन्स आहेत. त्यांनी इमिजिएटली काय केलं की त्याच्यावरती लस शोधण्याचा प्रयत्न केला. सो दे अप्लाइड रिसर्च इज समथिंग which aims at finding a solution for immediate problem facing a society आणि त्याचे इंडस्ट्रियल इम्प्लिकेशन्स होतात आणि मग त्या लसीला विकत घेणं, त्याचं टेस्टिंग करणं, त्याचं ह्युमन टेस्टिंग हा नंतरचा भाग आहे. परंतु त्याचं काही ह्युमनवरती हार्म होणार नाही की नाही ते पाहणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी 1 वर्षाचा कालावधी आपण गेला हे पाहत असतो. त्यामुळे या सगळ्या संशोधनामध्ये आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की मानवाच्या जीवनाचं संरक्षण करण्यासाठी देखील संशोधन पद्धतीचा वापर केला जातो आणि ती सायंटिफिक असते. त्याचे सायंटिफिक एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी केले जात असतात. हा महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी अधोरेखित करतो आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. सो फंडामेंटल रिसर्च इज मेनली कन्सर्न विथ द जनरलायझेशन अँड फॉर्म्युलेशन ऑफ द थिअरी, gathering the knowledge for the sake of term of pure or basic research. This is one thing. Research concerning some natural phenomena or relating to the pure mathematics. For example, the example of the fundamental research. ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये येतो. अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि अप्लाइड आणि फंडामेंटल रिसर्च ह्या दोन्ही गोष्टींना संबंध गरजेचं आहे. रिसर्च कॅन बी आयदर अप्लाइड ऑर अन ऍक्शन और रिसर्च कॅन बी अ फंडामेंटल रिसर्च. ओके, दॅट आय ऑलरेडी डिस्कस. पण क्वांटिटेटिव्ह अँड क्वालिटेटिव्ह रिसर्च असं म्हटलेलं आहे. Quantitative research is based on the measurement of quantity or amount. It is applicable to phenomena that can be expressed in terms of quantity. आता इम्पेरिकल रिसर्च असं संबोधलं जात असतं. इम्पेरिकल रिसर्च म्हणजे काय? तुम्ही आकडेवारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्या मुद्द्यांना मांडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला ती क्वांटिटेटिव्ह मेथोडॉलॉजी असते. त्या क्वांटिटेटिव्ह मेथोडॉलॉजी यू आर डिलिंग विथ द फिगर्स, यू आर डिलिंग विथ द फॅक्ट्स, यू आर डिलिंग विथ द नंबर्स. सो ऐतिहासिक संशोधनात्मक पद्धती नॉर्मली ही संख्यात्मक पद्धती नसते, ती गुणात्मक असू शकते, क्वालिटेटिव्ह असू शकते. त्याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च हा मोठा प्रश्न आपण त्या युटिलायझेशन केलेला हा महत्वाचा मुद्दा आहे. सो मोटिवेशन ऑफ द रिसर्च डिसाइड्स what types of research aims that you are having, and the techniques that you are trying to use defines what is quantitative and what is qualitative methodology. Conceptual versus empirical methodology is also an important point. Conceptual research that relates to some abstract ideas or a theory, it is generally used by the philosophers and thinkers and develop the new concepts or to reinterpret the existing ones. फॉर एक्झाम्पल आपण ज्या वेळेला पाहतो हॅव्स अँड हॅव्स नॉट ही कन्सेप्ट मार्क्सने मांडलेली आहे. त्याच्यानंतर क्लास कॉन्फ्लिक्टची कन्सेप्ट मार्क्सने मांडलेली आहे. सो व्हॉट डज ही से दॅट there are two different classes in the world. One is haves classes, another is haves not classes. And in the struggle between the haves not classes and haves classes, there is nothing to lose for the have not classes because they have already lost their everything. So they need to win only. If they lose, then there is no loss, and if they win, then they can go ahead with the various factors that can enhance their life into a larger extent. So the theory of the dialectical materialism, जे सोशियोलॉजी लोक असतील त्यांना या सगळ्या कन्सेप्ट माहिती आहे. द थिअरी ऑफ द डायलेक्टिकल मटेरियलिझम, द थिअरी ऑफ द क्लास कॉन्फ्लिक्ट,
मला वाटतं आणखी थोडी तांत्रिक अडचण आलेली आहे. तर हे व्हर्च्युअल मध्ये कार्यक्रम घेताना अशा अडचणी येतात. हरकत नाही, लगेच सर जुळतील. सर अनम्यूट करा सर. वाघ सर आपण म्यूट आहात. हॅलो सर. हॅलो. हा सर, अनम्यूट युअर सेल्फ. येतो. हा येतोय, बोलू का सर? हा बोला सर, बोला. ठीक आहे सर, ओके. आपला फोन म्यूट आहे. आता येतो आवाज? आवाज येतोय पण फोन म्यूट आहे आपला. दोन फोन आहेत सर, दोन फोन जॉईन झाले. चालेल, आवाज येतोय म्हणजे चालेल सर. कमी असल्यामुळे सम अदर टाइप्स ऑफ रिसर्च वरती पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया. ऑल अदर टाइप्स ऑफ रिसर्च आर व्हेरिएशन्स ऑफ वन और मोर or above the stated approaches. So these approaches are absolutely important, and we need to find out what are the different approaches, what is exploratory research, and research approaches are absolutely important that we need to understand. Anyways, significance of the research. त्या संशोधनाचं महत्व काय, हा महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी मांडत आहोत. एनिवेज, मी पुन्हा एकदा त्यामध्ये पुढे जाऊया. All progress is born of inquiry. Doubt is often better than overconfidence. For it leads to an inquiry, and inquiry leads to an invention. This is important point. पृथ्वी गोल आहे असं ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांना विरोध झाला. कोपर्निकसला विरोध झाला, गॅलिलिओला विरोध झाला, आणि जे काही धार्मिक सिद्धांत त्या कालखंडामध्ये होते की त्या सिद्धांतांच्या विरोधामध्ये ज्यांनी बोललं तर काही लोकांच्या हत्या पण करण्यात आल्या आणि काही लोकांना वाळीत पण टाकण्यात आलं. हाही महत्वाचा मुद्दा आहे. डार्विनने उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला, पण त्याला त्यावेळेला विरोध झाला. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आयझॅक न्यूटनने मांडला, त्यालाही काही समस्यांचा सामोरं जावं लागलं. तर हे संशोधन जेव्हा आपण करतो त्यावेळेला होतं काय की एक नवीन इन्व्हेन्शन दॅट लीड्स टू इन्व्हेन्शन, म्हणजे त्याच्यामधून शोध निर्माण होत असतात. आणि हे शोध झाल्यामुळे लोकांच्या त्या ज्या एन्क्वायरीज असतात, म्हणजे ती जी त्याच्यामध्ये जी चिकित्सक वृत्ती होती डार्विन आपल्या न्यूटन मध्ये, की हे पृथ्वीवरती फळ का खाली पडतं, ते आकाशावरती का जात नाहीये. मग त्याने त्याचा शोध लावला आणि मग त्याने सांगितलं की जे गुरुत्वाकर्षणाचा जो सिद्धांत आहे त्याच्यामध्ये 9.8 स्क्वेअर मीटर काहीतरी त्यांनी सिद्धांत मांडला की एवढं गुरुत्वाकर्षण बल आहे, आणि त्या गुरुत्वाकर्षण बलामुळे जी काही वस्तू आहे ती झटकन खाली पडते. मग कागद किती वेळाने पडतो, मग वस्तू किती वेळाने पडतो, मग माणूस असेल किती वेळाने पडतो, म्हणजे प्रत्येकाचं गुरुत्वाकर्षीय बल हे वेगळं आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न न्यूटनने आणि त्याच्यानंतरच्या लोकांनी प्रयत्न केला. हा महत्वाचा गोष्टी आहेत. जसं ऍक्शन्स अँड रिएक्शन्स आर इक्वल अँड अपोजिट, हाही सिद्धांत त्याच्यामध्ये सांगितला आहे. आणि मग एनर्जीच्या संदर्भात त्यांनी सिद्धांत सांगितला की एनर्जी निदर कॅन बी ट्रान्सफॉर्म, इट कॅनॉट बी डिस्ट्रॉइड, बट इट कॅन बी कन्व्हर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म. म्हणजे ऊर्जा कधीही संपुष्टात येत नसते, ती ऊर्जा एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये ट्रान्सफर होत असते. हा ऊर्जा अक्षयतेच्या संदर्भामधला सिद्धांत आला. तर हे जे काही सगळे सिद्धांत येत असतात हे सिद्धांत संशोधनाच्या माध्यमातून येत असतात, हे बेसिक रिसर्चच्या माध्यमातून येत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी जसं बाबासाहेब आंबेडकरांनी जो सिद्धांत दिला, जो राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी दिलेला होता, की आरक्षणामुळे जे या देशामध्ये हजारो वर्षापासून मूळ प्रवाहापासून वंचित झालेले आहेत त्यांचं जर काही आर्थिक सक्षमीकरण करायचं असेल तर आरक्षण हा मोठा मार्ग आहे. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी या जगामधल्या 29 देशांमध्ये असलेल्या आरक्षणा पद्धतीचा अभ्यास केला, आणि तिथे जातीनिहाय आरक्षण नाही तर वंशनिहाय आरक्षण आहे. तिथे असणाऱ्या गरीब लोकांच्या संदर्भामधले जे आरक्षण आहेत त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी अनालिसिस केला, आणि मग ही आरक्षणाची थेअरी केली. आणि ह्या आरक्षणाच्या थेअरीचं जे इन्व्हेन्शन झालेलं आहे, इन्व्हेन्शन म्हणजे थोडक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याला जे लोकांपुढे मांडलेलं आहे त्याच्यामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटकळमुक्त जाती, जनजाती, इतर मागासवर्गीय या सर्व लोकांचं, आणि आता नवीन जे काही ब्राह्मण वगैरे हे काही वर्ग 10% आरक्षणाच्या अँपिडमध्ये झालेले त्यांचं सबलीकरण करण्याचं काम या पद्धतीच्या माध्यमातून आपण पाहतो की जे 3,500 वर्ष या देशामध्ये मूळ प्रवाहापासून वंचित राहिले होते त्यांना या प्रवाहात आणण्यासाठी जे काही निवेदन द्यावं लागलं, जे रिसर्च केलं बाबासाहेब आंबेडकरांची, तथ्यांची माकडेवारी केली व यांचं दरडोई उत्पन्न काय आहे किंवा यांची शैक्षणिक परिस्थिती काय आहे, की ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये जे काही डाटा अवेलेबल होत होते ते डाटा त्यांनी इंटरप्रिट केले. त्यांनी त्या लोथियन समितीपुढे निवेदन मांडलं. त्यांनी बॉम्बे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या मध्ये असताना त्यांनी मुंबईच्या सिनेटमध्ये देखील ते निवेदन मांडलं, आणि ह्या सगळ्या पद्धतीने त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पुटअप केल्या, आणि मग भारतीय संविधानामध्ये त्यांनी ते इन्व्हेन्शन केलं. एनिवेज, सो बेसिक पॉइंट इज दॅट significance of the research,
ऑल प्रोग्रेस इज बॉर्न ऑफ इन्क्वायरी, म्हणजे चौकशी केल्यामुळे, अन्वेषण केल्यामुळे प्रगती होत असते. हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. हडसन अँड मॅक्झिमने असं म्हटलेलं आहे. आय एम नॉट टॉकिंग ऑन ऑफ माय ओन. सो व्हॉट हडसन अँड मॅक्झिम सेज, ऑल प्रोग्रेस इज बॉर्न ऑफ एन इन्क्वायरी, doubt is often better than overconfidence. So for it leads to an inquiry, and inquiry leads to an invention. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. Again, going ahead, research inculcates scientific and inductive thinking. This is very important. म्हणजे तुम्ही संशोधन करतात त्यावेळेला तुम्हाला एक शास्त्रीय दृष्टिकोन असला पाहिजे. म्हणजे काही लोक जे संशोधन करतात ते त्यांना हे कळलं पाहिजे की आपल्याला वाटतं म्हणून ते संशोधनामध्ये सत्य असं नाहीये. जेव्हा तुम्हाला गृहीतक आहेत ते गृहीतक सिद्ध करताना तुम्हाला कळतं की आपलं सुरुवातीचं मत हे वेगळं होतं आणि आता हे मत वेगळं असेल, ह्या पद्धतीने त्या गोष्टी आहेत. सो रिसर्च इन्कल्केट्स scientific inductive thinking, and it promotes and it promotes the development of the logical habits of thinking and the organization. So logical habit has to be developed into everybody's mind. Why this HCST-PO Act 1989 came? Why the Untouchability Offence Act 1955 came? Why this Untouchability Offence Act 1955 came? Because of the Article 17 in the Constitution of India. And then prior to that, the disability, and then 1989 we find that the HCST Prevention of Atrocities Act that came. Then we find that the HCST Prevention of Atrocities Act rules came in 1995, and 2016 the amendment came. 2017 the amendments came. The reason is that त्याचं कारण काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे की 1989 ला जे आले होते त्याच्यामध्ये साधारणतः 19 ते 20 प्रकारच्या अत्याचारांना नमूद केलेलं होतं. आता 40 वेगवेगळ्या पद्धतीचे अत्याचार त्यांनी नमूद केलेले आहेत. म्हणजे संशोधन केलं एका समितीने आणि ते संशोधन त्यांनी एसएसटी पार्लिमेंटरी फोरम कमिटीला दिलं. पार्लिमेंटरी फोरम कमिटीने ते त्या सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट मिनिस्ट्रीला दिलं आणि मग त्याच्यानंतर मग ते सोशल जस्टिस अँड एम्पॉवर मिनिस्ट्रीने ते होम डिपार्टमेंटला दिलं आणि मग त्याच्यानंतर मग त्याचं ड्राफ्टिंग झालं आणि मग ड्राफ्टिंग झाल्यानंतर मग एससी कमिशनकडे गेलं आणि मग ते झालं. अनुसूचित जातीच्या माणसांना सार्वजनिक ठिकाणी जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी सवर्ण लोक विरोध करतात. या तक्रारी जेव्हा नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल कास्टकडे आल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बाबा हा देखील एक अत्याचाराचा प्रकार आहे आणि जर एखाद्याचा शव जर प्रेत तिकडे जाण्यासाठी परवानगी देत नसेल तर त्याच्यासाठी कायद्यामध्ये तरतूद असली पाहिजे, पनिशमेंट असली पाहिजे. मग त्यासाठी त्याचे इन्कल्केशन हे 2016च्या अमेंडमेंटमध्ये आलं. आणि मी हे अधिकारवाणीने यासाठी बोलतो कारण भारतातला मी कदाचित पहिला व्यक्ती असेल की त्याने 3000 पानांचा प्रकल्प हा केंद्र शासनाच्या मनुष्यबळ मंत्रालयात दिलाय. त्याला आता एज्युकेशन डिपार्टमेंट असं संबोधलं जातं. त्याला मी हा प्रकल्प सादर केलेला आहे आणि आगामी कालखंडात भारताच्या राष्ट्रपतींना भेटून आताच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी अनुसूचित जाती जमाती या संदर्भातल्या अत्याचाराच्या संदर्भातल्या आणि त्या संदर्भामध्ये जे काही कंटिन्जन्सी प्लॅन आहेत ते सर्व राज्यांमध्ये चालू करण्यासाठी, फास्ट ट्रॅक कोर्ट चालू करण्यासाठी आणि तत्काळ ज्याचा हात तुटला, ज्याचा पाय तुटला, ज्या महिलेवरती बलात्कार झाला, ज्याची घरं जाळलेली आहेत त्यांना 1 महिन्याच्या आतमध्ये घरं मिळाली पाहिजे. एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर त्याला 1989च्या कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स आहेत आणि 1995 मध्ये पण ती प्रोव्हिजन आहे. तर त्यासाठी आपल्याला राज्य शासनाला ऍक्टिव्ह करण्यासाठी राष्ट्रपती काय निर्देश देऊ शकतात का या संदर्भामध्ये माझ्या संशोधनाचा जो काही भाग आहे त्या संदर्भात मी राष्ट्रपतींना भेटणार आहे. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की रिसर्च इन्कल्केट्स सायंटिफिक and inductive thinking and it promotes development of the logical habits of the thinking and organization. हाही महत्वाचा मुद्दा आहे आणि याच्या माध्यमातून एक पॉलिसी फ्रेम करण्याच्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटला मदत होत असते. हा महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. द रोल ऑफ अ रिसर्च इज सेव्हरल फील्ड्स ऑफ अप्लाइड इकॉनॉमिक्स whether related to the business or to the economy or whatever things are there. तर संशोधन हे वेगवेगळ्या पद्धतीचं असू शकतं आणि त्या संशोधनाला बिझनेस रिलेटेड असू शकतं. फॉर एक्झाम्पल दलित एंटरप्रिनरशिपचा जो महत्वाचा मुद्दा आहे तो महत्वाचा आहे. आता सध्या महत्वाचा मुद्दा PPP पार्टनरशिपचा आहे. म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय भटकळमुक्त जाती जनजातीचे किती लोक आहेत जे रस्त्याचं कंत्राट दिलं जातं. म्हणजे समृद्धी महामार्ग असो किंवा मग या देशामधले नॅशनल हायवेचे असो तर त्या ठिकाणी असंही मागणी पुढे येत आहे की तुम्ही कंत्राट देत असताना त्या ठिकाणी जर अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना पण काही टक्के रिझर्वेशन ठेवलं तर त्यांचंही सक्षमीकरण होईल. एका पर्टिक्युलर व्यक्तीकडे देशातील साधन संपत्तीचं केंद्रीकरण होणार नाही. कारण भारताच्या संविधानाच्या भाग 4 मध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्हाला संपत्तीचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं आहे आणि स्टेट सोशलिझम आणणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टींना पूर्ववत करण्यासाठी रिसर्चर पुढे येत आहेत. अर्थात सरकार याच्यावरती काही मार्ग काढेल का नाही काढेल हा नंतरचा भाग आहे. पण ह्या संशोधनाचा एक
दृष्टिकोन फार महत्वाचा आहे. ज्यांचं पीएचडी झालेलं आहे, ज्यांचं एमफिल झालेलं आहे, त्यांना देखील हे विषय सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी फार महत्वाचे असतात. नाव रिसर्च प्रोव्हाइड्स द basis for the nearly all government policies in our economic system. This is absolutely important. म्हणजे तुम्ही जेव्हा संशोधन करतात त्यावेळेला त्या संशोधनाच्या माध्यमातून शासनाची पॉलिसी ठरवण्याच्या संदर्भामध्ये देखील तुम्ही फार महत्वाची भूमिका त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतात. जसं आता शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये त्यांची वीज बिल माफ करणं किंवा त्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी त्यांची कर्जमाफी करण्याच्या ज्या काही सजेशन्स आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने काही सरकारने शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी करण्याची जी काही भूमिका घेतलेली आहे, म्हणजे जे बिलो पॉवर्टी लाईन आहेत, ते हे कुठून आलं तर ते संशोधनाच्या माध्यमातून आलं. मग ते नरेंद्र जाधव समिती असो किंवा त्या शासनामध्ये काम करणारे जे काही कर्मचारी असो, IAS लॉबी असो, दे प्रोव्हाइड द इन्फॉर्मेशन टू द गव्हर्नमेंट अँड देन गव्हर्नमेंट फॉर्म अ पॉलिसी. कारण लोकशाहीमध्ये लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे म्हणजे लोकशाही एकाने व्याख्या केली आहे. बजाजने डेफिनेशन केली आहे की गव्हर्नमेंट बाय डिस्कशन म्हणजे लोकशाही. त्याच्यानंतर अब्राहम लिंकन असं म्हटलेलं आहे की व्हॉट इज डेमोक्रेसी. डेमोक्रेसी इज अ सिस्टीम ऑफ द पीपल, बाय द पीपल अँड फॉर द पीपल. म्हणजे लोकशाही म्हणजे लोकांचे लोकहिताकरता लोकप्रतिनिधींमार्फत चालविले जाणारे लोककल्याणकारी राज्य. जर ही लोकशाहीच्या संकल्पना असतील आणि बाबासाहेबांच्या शब्दात म्हणायला गेलं तर डेमोक्रेसी इज रिव्होल्युशनरी चेंजेस इन द सोशो इकॉनॉमिक लाईफ ऑफ द पीपल विदाउट द ब्लडशेड. म्हणजे कोणत्याही पद्धतीचा रक्तपात घडवण्यासाठी लोकांना प्रवृत्त करू नये आणि त्यांना या डेमोक्रेसीवरती विश्वास असावा, त्यांचाही या सिस्टीम मधला भाग आहे हे समजून घ्यावं. या दृष्टिकोनातून सरकारला एक पॉलिसी मेकिंग देण्यासाठी रिसर्च फार महत्वाची असते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे या परिषदेच्या निमित्ताने आदरणीय प्राचार्यांनी हा जो काही विषय दिलेला आहे या विषयाच्या अनुषंगाने सरकारला पॉलिसी मेकिंग मध्ये काही महत्वाचे जर काही डायमेन्शन जायचे असतील संशोधकांना, हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडू इच्छितो. तो मला वाटतं ही काळाची गरज आहे. कारण संशोधन हे वेवट नसावं. हे आधीच काही मान्यवरांनी आणि एन्सायक्लोपीडियाज मध्ये देखील म्हटलेलं आहे की संशोधन हे सिस्टमॅटिक असावं, ते डायरेक्टेड असावं, ते आयदर मायक्रो असावं किंवा ते मॅक्रो असावं, ते क्वालिटेटिव्ह असावं, क्वांटिटेटिव्ह असावं, डिस्क्रिप्टिव्ह असावं, एक्सपेरिमेंटल असावं, फील्ड व्हिजिटवर असावं, कसंही असावं. पण बेसिकली संशोधन त्याची सोशल युटिलिटी असावी हा महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने संशोधन करणं गरजेचं आहे. सो द इम्पॉर्टंट पॉइंट दॅट आय एम हायलाइटिंग ओव्हर हिअर इज दॅट research provides the basis for nearly all government policies in our economic system. This is an absolutely important point. Then I have already quoted the statement about this particular matter. Anyways, collection of the revenues are there. Now, we need to find out this particular points. Decision making may not be a part of a research, but research certainly facilitates the decisions of the policy makers. This is a very important point. तुम्ही जे संशोधन करतात त्या संशोधनामुळे कदाचित निर्णय घेण्याची क्षमता संशोधनामध्ये नसते, परंतु जे निर्णय घेण्याची क्षमता ठेवतात त्या लोकांना मात्र तुम्ही मार्गदर्शन करू शकतात. हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि या अनुषंगाने हे जे काही स्टेटमेंट आहे हे माझं वैयक्तिक स्टेटमेंट नाहीये, तर रॉबर्ट सी मेयर, विल्यम टी नेवेल आणि हॅरोल्ड एल डेझियर यांनी सिम्युलेशन इन बिझनेस अँड इकॉनॉमिक्स मध्ये त्या पेज नंबर 1 मध्ये त्यांचं हे स्टेटमेंट या ठिकाणी आलेलं आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. एनिवेज, डिसिजन मेकिंग मे नॉट बी अ पार्ट ऑफ अ रिसर्च. म्हणजे संशोधनाच्या माध्यमातून म्हणजे रिसर्च मेथॉडॉलॉजी मध्ये हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही जे काही संशोधन करतात कदाचित असंही असेल की तुमच्या संशोधनामुळे गव्हर्नमेंटची पॉलिसी फॉर्म्युलेट होणार नाही, परंतु जर तुम्ही त्यांना जर कन्व्हिन्स करू शकलात, वारंवार त्याचा फॉलोअप घेऊ शकलात, तर रिसर्च सर्टनली फॅसिलिटेट्स द डिसिजन ऑफ द पॉलिसी मेकर्स. This is very important point that needs to be noted. So government has to chalk out programs for dealing with such facets of the country existing. The most of this related to the directly or indirectly to economic conditions. So this is very important. So the cultivators problem is a very big problem. Small business, industrial problems, working conditions, trade union activities, the problems of distribution, even the size of the nature of defenses of the services are matter requiring to the research. म्हणजे अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत. म्हणजे लघु उद्योजकांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत, कामगारांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत आणि या देशामधल्या संपत्तीच्या विकेंद्रीकरणाच्या समस्या देखील वेगवेगळ्या आहेत. संरक्षण दलामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या समस्या वेगळ्या आहेत, देशाच्या संरक्षणाच्या संदर्भात असलेल्या समस्या वेगवेगळ्या आहेत. अशा अनेक पॅरामीटर्स मध्ये ज्या समस्या आहेत त्या पॅरामीटर्स मधल्या समस्यांसाठी सरकारला मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातून आपलं संशोधन हे फार महत्वाचं ठरू शकतं. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी अधोरेखित करतो. त्यामुळे आपण असा विचार करू नये की माझ्या संशोधनाच्या माध्यमातून सरकारला आपण मार्गदर्शन करत नाही आहोत. दॅट्स नॉट द इश्यू की फक्त सरकारलाच मार्गदर्शन केलेलं आहे.
पण तुम्ही तुमच्या संशोधनाच्या माध्यमातून काहीतरी नवीन मांडत आहात, हा महत्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, असं मी या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करू इच्छितो. अनेक गोष्टी आहेत. स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन तुम्ही ज्या वेळेला प्रोव्हाइड करतात त्यावेळेला त्या स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनच्या दृष्टिकोनातून इकॉनॉमिक पॉलिसी करण्यासाठी फार महत्वाची भूमिका त्या ठिकाणी येत असते. आता उदाहरणार्थ समजा यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर त्या ठिकाणी किती फंड प्रोव्हाइड केला पाहिजे, तिथले किती शेतकरी हे दारिद्र्य रेषेखाली आहेत आणि ज्यांनी कर्ज घेतले आणि कर्जबाजारी झालेले त्यांचं कर्ज माफ करता येत नाहीये, यासाठी स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन कोण प्रोव्हाइड करू शकतो? तर संशोधक करू शकतो. आणि संशोधक त्या स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनला जो पॉवर्टी बिलो पॉवर्टी लाईनची जी कन्सेप्ट आहे त्याच्यासाठी नॅशनल सर्वे कंडक्ट केला जातो, तो ऑलरेडी अवेलेबल असतो. त्या रेशोला आपल्याला बिलो टी पॉवर्टी लाईनची जी कन्सेप्ट आहे त्याचा डाटा आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये अवेलेबल आहे, तो प्रोव्हाइड करणं आणि मग ह्या शेतकऱ्यांनी ज्यांनी कर्ज घेतले त्याचाही डाटा अवेलेबल असतो. मग या दोघांचा डाटा कंपॅरिझ करून मग किती खर्च आपल्याला लागेल आणि किती समस्या सोडवता येतील हा महत्वाचा प्रश्न. आता सध्या प्राध्यापकांच्या समस्या आहेत नेटसेटच्या संदर्भामध्ये. मग किती प्राध्यापक नेटसेट ग्रस्त आहेत आणि त्यांना जर आपण जर डेट ऑफ जॉईनिंग पासून किंवा त्यांना त्यांच्या डेट ऑफ कमेन्समेंट डेट ऑफ कम्प्लिशन ऑफ द पीएटी पासून जर आपण देण्याचा प्रयत्न केला तर किती बोजा पडेल आणि तो फिजिबल आहे का, या सगळ्या गोष्टींचा जर अनालिसिस केला तर मला वाटतं या प्राध्यापकांचे प्रश्न सुटू शकतात. किंवा जे काही आता कंत्राटी पद्धतीवरती काम करत आहेत शिक्षक त्यांना रेग्युलराइज करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करता येऊ शकतात. किंवा गेल्या अनेक वर्षापासून बॅकलॉग भरलेला नाहीये आणि हा बॅकलॉग सुशीलकुमार शिंदे माननीय ज्या वेळेला मुख्यमंत्री होते तेव्हा सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेला मागासवर्गीयांची पदभरती केलेली होती आणि साधारणतः 5 लाख पदं महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं वेगवेगळ्या प्राधिकरणांमध्ये भरणं गरजेचं आहे जे बीसी ओबीसीशी संबंधित आहे. मग एवढा मोठा ह्यूज बॅकलॉग असेल तर तो भरणं का गरजेचं आहे हे आपल्याला शासनाला पटवून देण्यासाठी कोणीतरी रिसर्चर पाहिजे, तर तो संशोधन त्याच्यामध्ये होऊ शकतो. मुद्दा असा आहे की डायरेक्ट ऍक्शन प्लॅन फॉर द शेड्यूल कास्ट आणि डायरेक्ट ऍक्शन प्लॅन फॉर द शेड्यूल ट्राईबचे हजारो कोटी रुपये दरवर्षी आकर्षित होतात किंवा जलसंसाधन म्हणजे नद्यांच्या वरती पाटबंधारे बांधणे यासारख्या गोष्टींवरती किंवा रस्त्यांची निर्मिती करता होतात किंवा फॉरेस्टमध्ये जे अॅनिमल प्रोटेक्शन आहे त्याच्यासाठी देखील होतात. ह्या ज्या इनडायरेक्ट स्कीम्स आहेत, ज्या अनयुटिलाइज स्कीम्स आहेत, या स्कीम्स बंद करण्यासाठी संशोधन झालं पाहिजे आणि सरकारला त्या संदर्भामध्ये निवेदन दिलं गेलं पाहिजे आणि ऍक्ट पण आला पाहिजे. आता मी माझ्या संदर्भात सांगतो की जो डायरेक्ट ऍक्शन प्लॅन फॉर द शेड्यूल कास्ट आणि डायरेक्ट ऍक्शन प्लॅन फॉर द शेड्यूल ट्राईब्स आहेत त्याच्यामध्ये वाल्मिक आंबेडकर निवास योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या लोकांना रमाईच्या माध्यमातून घरं मिळतात. याच्यामध्ये काही बराचसा निधी आकर्षित होतो. तर हा आकर्षित निधी जो असतो तो पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड केला गेला पाहिजे आणि तो लॅप्स नाही झाला पाहिजे. या संदर्भामध्ये एक कायदा करणं गरजेचं आहे. त्या कायद्याचा ड्राफ्ट महाराष्ट्र शासनाला मी 7 वर्षापूर्वी दिलेला होता आणि अजूनही ते प्रकरण पेंडिंग आहे. हा महत्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे. पण संशोधकांनी घाबरून जायचं कारण नाही किंवा निराश व्हायचं कारण नाही. आपण फक्त पॉलिसी देण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यांच्या समस्या वेगळ्या असतात परंतु त्यांना एक फीडबॅक देणं काम कोणाचं ते संशोधकाचं आहे. ओके, रिसर्च हॅज हेल्प इट्स स्पेशल सिग्निफिकन्स इन सॉल्विंग द व्हेरियस ऑपरेशनल अँड प्लॅनिंग प्रॉब्लेम्स ऑफ द बिझनेस अँड इंडस्ट्री. सो आता जे काही वेगवेगळे बिझनेस आणि इंडस्ट्रीज मध्ये प्रॉब्लेम्स डेव्हलप झालेले आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला बेसिकली स्पेशल सिग्निफिकन्स असणं गरजेचं आहे. मला म्हणणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल मार्केट रिसर्च इज द इन्व्हेस्टिगेशन ऑफ द स्ट्रक्चर अँड द डेव्हलपमेंट ऑफ द मार्केट फॉर द पर्पज ऑफ फॉर्म्युलेटिंग efficient पॉलिसीज फॉर पर्चेसिंग प्रोडक्शन अँड सेल्स. अर्थात मी इतिहास विषयाचा प्राध्यापक असल्यामुळे मला कॉमर्सवरती बोलण्याचा तेवढा अधिकार नाहीये, परंतु सरांनी सांगितलं की थोडक्यात मांडणी करा तर मी थोडक्यात ह्याही मुद्द्यांचा प्रयत्न करत आहोत की बेसिकली फॉर एक्झाम्पल मोटिवेशनल रिसर्च ऑफ डिटरमाइनिंग why the people behave as they do is mainly concerned with the market characteristics. In other words, it is concerned with the determination of the motivation underlying the consumer market behavior. So all these particular points we need to highlight, we need to understand. So business budgeting and project benefits and accounting and sales and everything is absolutely important. So research is equally important for the social scientists in studying the social relationship and in seeking the answers to the various social problems. आता सामाजिक संशोधन हा एक वेगळा प्रकार आहे आणि या सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून समाजातले आंतरसंबंध कसे आहेत हा महत्वाचा मुद्दा. म्हणजे ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या दंगली झालेल्या आहेत त्या दंगलींमध्ये जो काही रक्तपात झालेला आहे त्या रक्तपात पुन्हा होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल याचं उत्तर शोधण्याकरता देखील संशोधन करता येऊ शकतं. मग मोहल्ला समित्यांची स्थापना करणं, शांतता समितीची स्थापना करणे, तंटामुक्त गाव स्थापन करणं
हे जे काही सगळे सर्क्युलर झालेले आहेत हे काय आहे, संशोधनाचे परिपाक आहेत. कोणीतरी संशोधन करतं, कोणीतरी मागणी करतं, मग सरकारपर्यंत जातं, सरकार त्याचं अनालिसिस करतं आणि अनालिसिस केल्यानंतर त्याच्या युटिलिटी होते. म्हणजे हे संशोधन देखील होणं गरजेचं आहे. हा महत्वाचा मुद्दा आणि संशोधनाच्या माध्यमातून समाजातल्या वेगवेगळ्या प्रश्नांचा अनालिसिस करता येतो, हा महत्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि याच दृष्टिकोनातून मॅरे, जहोदा, मॉर्टन डिशेस आणि स्टुअर्ट डब्ल्यू कुक यांनी रिसर्च मेथड्स इन सोशल रिलेशनशिप या पुस्तकातून रिसर्चच्या माध्यमातून ह्युमन इंटरॅक्शन करणं, त्याचं सोशल ओरिएंटेशन करणं हे किती गरजेचं आहे हे प्रतिपादित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हाही मुद्दा महत्वाचा मुद्दा येतो की काही महत्वाचे मुद्दे काही संशोधकांनी मांडलेले आहेत. टू दोज स्टुडंट्स हू आर रायटिंग अ मास्टर्स ऑर पीएचडी थिसिस, रिसर्च मे मेन careerism or a way to attain the highest position of the social structure. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. The professional in the research methodology research may mean a source of livelihood. म्हणजे उदरनिर्वाहाचा देखील साधन झालेलं आहे. काही लोकांना राजीव गांधी स्कॉलरशिप मिळते, काही लोकांना बार्टी स्कॉलरशिप मिळते असंही म्हटलं जातं. त्यामुळे हा मुद्दा त्या अनुषंगाने येऊ शकतो. काही लोकांना ICHR ची स्कॉलरशिप मिळू शकते. Anyway, so all these things are there. So it should not be money oriented purpose. It should be basically giving the right, giving the knowledge to the people is a very important point. Thus, research methods or techniques refers to the methods of the researcher. This is very important point that we have to. Now, when you are using a techniques in a research methodology, हा महत्वाचा मुद्दा आहे. Now, for example, sociology people, history people, geography people, Marathi literature or literature people, what they do normally, you go to the library. Now, when you are writing a research methodology in your research proposal or in your synopsis, what you are basically doing, you are using the library. For what you are using the library? Analysis of the historical readings, recordings of the notes, content analysis, tape and film listening, and research record analysis हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे संशोधन साहित्य तुम्हाला ग्रंथालयाच्या माध्यमातून उपलब्ध होतात आणि त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचं स्टॅटिस्टिकल कंपायलेशन आहे, त्याचं मॅनिप्युलेशन आहे, त्याचे रेफरन्सेस आहेत, त्याचे ॲब्स्ट्रॅक्ट्स आहेत, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला लायब्ररीच्या माध्यमातून कळतात. बेसिकली प्रायमरी डाटा, सेकंडरी डाटाच्या संदर्भातली जी काही पुस्तकं असतात ते देखील बरेचदा लायब्ररीमध्ये अवेलेबल असतात. त्यामुळे नॉर्मली ग्रंथालयाच्या माध्यमातून भेटी देणे. आता एकाच विषयावरती संशोधन करायचं असेल, समजा फॉर एक्झाम्पल डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भात संशोधन करायचं आपल्याला आणि काय विषय आहे तर डॉक्टर आंबेडकरांच्या कृषी विषयक धोरणाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर डॉक्टर आंबेडकरांच्या जलनियोजन विषयक धोरणाचा अभ्यास करायचा आहे. मग त्या संदर्भातली सगळीच पुस्तकं तुम्हाला पुणे विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये मिळतील असं नाही. तर त्यावेळेस त्यासाठी तुम्हाला पुणे विद्यापीठाच्या लायब्ररीला भेट द्यावी लागेल. कदाचित मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय लायब्ररी असेल त्याला भेट द्यावी लागेल. त्या कालखंडामध्ये जी वृत्तपत्र होती त्याच्या बहुतांश वृत्तपत्रांच्या कॉप्या तुम्हाला तिकडे आहेत. किंवा तुम्हाला नागपूरला जावं लागेल जिकडे आंबेडकर स्टडी सेंटर आहे. त्या ठिकाणी वसंत गुण साहेबांनी त्याची पुस्तकं दिलेली आहेत आणि मॅक्झिमम जे संदर्भ आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये ते आदरणीय प्रदीप आगलावे सर जे त्याचे प्रमुख होते त्यांनी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्यूज कलेक्शन त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं आपल्याला अनालिसिस करणं गरजेचं आहे की ग्रंथालयाला भेट देणं गरजेचं आहे. मला 2 पुस्तकं सापडली आणि मी संशोधन करणार असं नाही चालत. तुम्हाला किमान रिसर्च प्रपोजल लिहिण्यासाठी साधारणतः 30 संदर्भात दिली पाहिजेत असं UGCचं म्हणणं आहे. म्हणजे ते 30 संदर्भ तुम्हाला ग्रंथ असू शकतात, अनपब्लिश रायटिंग असू शकतं किंवा तुम्हाला थिसिस असू शकतात किंवा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी असू शकतात की जे 30 संदर्भ दिले तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. तुमची अडचण अशी होते की संदर्भ न देताच बरेचदा रिसर्च प्रपोजल लिहिलं जातं आणि ते रिसर्च प्रपोजल लिहिल्यामुळे गाईडही मग अडचणीत येतो आणि मग बरेचदा विद्यार्थी देखील अडचणीत येतो आणि मग तुम्ही जर संदर्भ साहित्याचं अवलोकन केलं नसेल, हा महत्वाचा मुद्दा मी पुन्हा सांगतो. इन अ रिसर्च review of literature is absolutely important. If you do not do the review of literature, you cannot be successful for completion of your research in due course of time. म्हणजे तुम्हाला दिलेल्या विवक्षित वेळेमध्ये तुम्हाला तुमचं संशोधन पूर्ण करता येत नाही. त्याचं कारण महत्वाचं असं आहे कारण तुम्ही रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणजे संबंधित संशोधन साहित्याचं अवलोकन केलेलं नाही. हा महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी अधोरेखित करत आहे. अत्यंत पोटतिडकीने मी या सगळ्या मुद्द्यांना मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा अनालिसिस करण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्याचं कारणच असं आहे की आपली अडचण कुठे होते की संशोधनाचा आपण गोषवारा देतो म्हणजे रिसर्च प्रपोजल देऊन टाकतो, नंतर मग आपल्याला लिहिता येत नाही. का लिहिता येत नाही? कारण संशोधन प्रकल्पाच्या संदर्भातला जो आपण प्रारंभिक रिसर्च प्रपोजल देतो
त्या रिसर्च प्रपोजल मध्ये 30 पुस्तकांचं आपण अनालिसिस केलेलं नसतं. म्हणजे प्रकरण 1, प्रकरण 2, प्रकरण 3, प्रकरण 4, त्याच्यानंतर तुमचा येणारा उपसंहार, याला काय काय सोर्सेस लागतील याचं तुम्हाला अनालिसिस करता आलं पाहिजे. उदाहरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण विषयक धोरणाच्या संदर्भात जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही विचार मांडलेले शिक्षणाच्या संदर्भामध्ये रायटिंग अँड स्पीचेसचे व्हॉल्यूम तुम्हाला रेफर करावं लागेल. दलितांचे शिक्षण नावाचं पुस्तक ज्यांनी लिहिलेलं आहे त्या लेखकाच्या देखील तुम्हाला अनालिसिस करावं लागेल. मग प्रकरण 1 मध्ये मग भारतामध्ये जी काही स्वातंत्र्यपूर्व कालखंडामधली शैक्षणिक परिस्थिती होती त्यासाठी तुम्हाला त्या कालखंडामधल्या स्टॅटिस्टिकल डाटाचं अनालिसिस करावं लागेल. उदाहरणार्थ तांब खेरमोडेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही पूर्वीच्या कालखंडामधले आणि तत्सम कालखंडामधले अस्पृश्यांच्या शैक्षणिक परिस्थितीच्या आणि आकडेवारीच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. ही आकडेवारीची ज्या वेळेला माहिती देतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की अस्पृश्यांच्या शिक्षणाचं प्रमाण हे अत्यंत नगण्य होतं. आणि मग त्या नगण्य असण्याचं कारण काय तर हजारो वर्षापासून शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवण्याचे धार्मिक दंड होते, अध्यादेश होते. मग ते मनुस्मृती असो, आपस्तंभ धर्मसूत्र असो, गौतम सूत्र असो, नारद स्मृती असो, विष्णू स्मृती असो, त्याचं तुम्हाला अनालिसिस करण्यासाठी तुम्हाला त्यांचाही संदर्भ देणं गरजेचं असतं. सो एनिवेज वेन यू आर डुईंग अ रिसर्च, तुम्ही जेव्हा लायब्ररीमध्ये जाता त्यावेळेला तुम्हाला हे ग्रंथ अवेलेबल आहेत का, मनुस्मृती अवेलेबल आहे का. बरं समजा नसेल तर मग शंकरराव खरातांनी त्या संदर्भामध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पातकं काय आहेत, म्हणजे जलाला स्पर्श केल्यामुळे होणारं पातक काय, या सगळ्या गोष्टींमुळे अस्पृश्याने जर दुसऱ्याला स्पर्श केला तर पातक काय, मग त्याला प्रायश्चित्त काय, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे तुम्ही एखादा विषय घेता तर त्या विषयाला न्याय देण्यासाठी तुम्हाला ग्रंथालयाला भेटी देणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला मुद्दा टेक्निकल टूल्सच्या संदर्भात जेव्हा येतो त्यावेळेला लायब्ररीला भेट देताना तुम्हाला ग्रंथालयातल्या साधारणचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सेकंड पॉईंट इज दॅट ॲज अ टेक्निकल टूल फील्ड व्हिजिट इज ॲब्सोल्युटली इम्पॉर्टंट. त्याच्यामध्ये नॉन पार्टिसिपंट डायरेक्ट ऑब्झर्वेशनल मेथड आहे, रिसर्च ऑब्झर्वेशन्स आहेत. मग या पार्टिसिपेशन ऑब्झर्वेशन इंटरॅक्शनल रेकॉर्डिंग इज पॉसिबल यूज टेप रेकॉर्डर्स अँड फोटोग्राफिक टेक्निक्स. म्हणजे तुम्ही जर स्वातंत्र्य चळवळीमध्ये आदिवासींचं काय योगदान होतं, भिल्लांचं काय योगदान होतं या विषयावरती जर समजा तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर ट्रायबल एरियामध्ये गेलात आणि त्यांचं जर तुम्ही जर इंटरव्ह्यू तिथल्या लोकांचा घेण्याचा प्रयत्न केला, त्यांचे काही तत्सम नातेवाईक असतील तर तुम्हाला तो डाटा प्राप्त होऊ शकतो. आताच्या कालखंडामध्ये मौखिक इतिहास ज्याला ओरल हिस्ट्री असं संबोधित होतो, तो ओरल हिस्ट्री देखील सोर्स ऑफ हिस्ट्री असं संबोधिलं जात आहे. त्यामुळे त्यालाही महत्व आहे. पण याच्यासाठी तुम्हाला प्रूफ करावं लागेल, तुम्हाला टेप रेकॉर्डर घेऊन जावं लागेल, तुम्हाला ते प्रूफ करावं लागेल, तुम्हाला फोटो काढावा लागेल, तुमचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं लागेल. तर त्या ऑब्झर्वेशन इंटरॅक्शनल रेकॉर्डिंग मेथडच्या माध्यमातून तुम्हाला या फील्ड व्हिजिटच्या माध्यमातून प्राप्त होईल. म्हणजे स्थळ भेट प्रत्यक्ष पद्धतीच्या प्रत्यक्ष स्थळ भेट पद्धतीच्या माध्यमातून रेकॉर्डिंग करून तुम्ही यू कॅन गो. So the point that I'm referring over here is that you need to have references and for having the references you need to go ahead with that particular manner. Mass observation recording, mass behavior interviews using independent observer in public places. This is important. Mail questionnaires and identification of the social and economic background of the respondents. बरेचदा संशोधनकर्त्याला त्या ठिकाणी जाता येत नाही. मग काय करायचं तर मेलवरनं म्हणजे ईमेलच्या माध्यमातून त्यांना प्रश्नावली पाठवायची. प्रश्नावली पाठवल्यानंतर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं घ्यायची. हा देखील एक मेथोडॉलॉजी आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला किती क्वेश्चनरी पाठवायचे आहेत हा महत्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला सॅम्पल डिझाईन करताना तुम्हाला जनरलायझेशन करण्यासाठी किती तुम्हाला त्या संशोधनाच्या माध्यमातून करता येईल हा महत्वाचा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की प्रयत्न होणं गरजेचं आहे ऑब्झर्व करायचं. तर ते जेव्हा आपण करू तर त्यावेळेला मला वाटतं की ह्या सगळ्या प्रश्नांचा उत्तर आणि उहापोह करणं फार गरजेचं आहे. पर्सनल इंटरव्ह्यूज हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मला अधोरेखित करावा वाटतो की पर्सनल इंटरव्ह्यू देखील घेता येतात. पर्सनल इंटरव्ह्यूच्या माध्यमातून देखील या पद्धतीच्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे तो सोडवला जाऊ शकतो असं मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. सो मेल क्वेश्चनर इज अनदर पॉइंट and a personal interview is another point, and there are various different points that can be done. Telephonic survey also can be conducted. So whatever methodology is there, that methodology is applicable. आता बॅटरी संपली, 1% बॅटरी आहे आणि मी पुन्हा माझा आवाज येतोय का? हॅलो, मी दुसऱ्या मोबाईल वरून बोलत आहे. हॅलो हॅलो, कॅन यू हिअर मी? हॅलो हॅलो
हॅलो, आवाज आहे का सर? हॅलो. हा, ओके, थँक्यू. माझ्या मोबाईलची बॅटरी संपलेली आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलवरनं आता लॉग इन झालेलो आहे आणि त्या मोबाईलवरनं मी मला कुठे थांबायचं ते थोडक्यात सांगून द्याल, कारण काय होतं की थांबायचं कुठे हे समजलं नाही तर मग प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. त्यामुळे मला वाटतं की हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. एनिवेज, जस्ट मी पुन्हा स्क्रीन रिवर्ट करण्याचा प्रयत्न करतो. एनिवेज, तर या सगळ्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण प्रयत्न करतो, आय एम जस्ट ट्राइंग टू रिव्हर्स द स्क्रीन. होत नाहीये, रिव्हर्स स्क्रीन होत नाहीये. बरं, ठीक आहे. Anyways, so mail questionnaire is there, opinionaire is also there. So use of attitude skills and projective techniques, use of sociometric skills is an important point. So what is opinionaire? What is use of attitude skills and projective techniques and use of metric skills, whether it is applicable to your research is an important point. Personal interview is also there, where detailed schedule with open and closed questions. Open questionnaire and closed questionnaire, these are the two different types of questionnaire. Focus interview on the interviewer, focus attention, अशा पद्धतीचे असे group interviews are also there, small scale group interviews are also there. So these are the various points that needs to be exactly highlighted in the course of time. Anyways, going ahead with these particular points, केस स्टडी म्हणजे ज्याला व्यष्टी अध्ययन पद्धती असं म्हणत असतात. तर ती व्यष्टी अध्ययन पद्धती काय आहे की समजा तुम्हाला यवतमाळ जिल्हा आहे किंवा समजा चंद्रपूर जिल्हा आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यामधल्या पाणी टंचाईच्या संदर्भातला असो किंवा उष्माघाताच्या संदर्भातला असो किंवा आणखी काय असो. सो वेन स्क्रीन इज नॉट विजिबल, द रिझन इज दॅट दिस मोबाईल हॅज अ टेक्निकल इश्यूज. हॅलो सर, शशी पवार बोलतो. आवाज नाही येत आहे सर. वाघ सर, सर आवाज येतोय सर माझा? आय एम ऑडिबल? मला वाटतंय सरांचे मोबाईल डिस्चार्ज झालेला आहे आणि जवळपास सरांनी सर्वच मुद्द्याला स्पर्श केलेला आहे. वास्तवामध्ये हा जो विषय आहे हा खूप खोल गहन विषय आहे, मोठा विषय आहे. तरी अत्यंत कमीत कमी वेळेमध्ये सरांनी ह्या विषयाचं सविस्तर विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे रिसर्च प्रॉब्लेम पासून तर प्रायमरी सोर्सेस, सेकंडरी सोर्सेस, हायपोथेसिस, ऑब्जेक्टिव्ह, सायंटिफिक मेथड ही अतिशय ओघवत्या भाषेमध्ये आणि साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये वेगवेगळी उदाहरणं देऊन सरांनी आपल्याला पटवून दिलेली आहेत. मी या वेबिनारच्या शेवटी सन्माननीय डॉक्टर रचना पचोरी मॅडम यांना नम्र विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. Thank you, sir. It gives me immense pleasure to extend my deep sense of gratitude to Honorable President of today's event, Principal Dr. R.H. Pagaria, sir, for their gracious presence and motivational speech. Heartfelt thanks to today's speaker, Professor Dr. Sandeep Bagh, sir, Department of History, Mumbai University, for giving an informative talk on research methodology in very lucid manner. Sir, definitely the students will be benefited by your talk for their future endeavor. My special thanks to Honorable Srimati Shilatai Rathi ma'am, President Rajasthan Education Society Washim, for always motivating us to take such an event and inspiring us. Heartfelt thanks to all the participants for attending this webinar, without whom this event was not possible. Lastly, thanks to all the persons who directly or indirectly involved in the success of this webinar. Thank you very much, one and all.
थँक्यू मॅम, थँक्यू सो मच. धन्यवाद. तर बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीने मागील तब्बल 1 तास 10 ते 15 मिनिटापासून आपण ह्या वेबिनारचा आनंद घेतला आणि संशोधनाच्या क्षेत्रातले वेगवेगळी साधनं जी आहेत ती माहिती करून घेतली. आणि आता आपण हा वेबिनार इथेच थांबवतो आहोत. वाघ सरांशी आपला संपर्क होत नाहीये. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने वाघ सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना प्रत्यक्षात ऐकण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा हा वेबिनार इथे आपण थांबूया. सगळ्यांचे आभार.